सुभानराव चोळे उर्फ धुमाकूळ पाटील म्हणतात आपल्याला. तेल लावून ठेवतो आम्ही 8 दिवस. रोज उठता बसता चोळायचं, एकदम लिबलिबीत. एक ताका मॅच सुरू झाली, फक्त बॉलवर लक्ष ठेवायचं. मग चटकन चटकन द्यायचं, कचकन गेला पाहिजे. षटकार षटकार काय बी तुमचं तर ना टाइम ना टेबल, जेव्हा बघा तेव्हा बॅट बॉल आणि शॉट. दुसरं काहीतरी बोलत जाव की असले कसले संस्कार केले तुमच्यावर? गर्भसंस्कार काय? आईला डावाळी लागली तेव्हाच आमच्यावर गर्भसंस्कार व्हायला सुरुवात झाली. फादर बोलले पोरग मोठं झाल्यावर याला फक्त बॉलचा नाद लागला पाहिजे. मग काय, मोठं झाल्यावर सगळ्या बाया घाबरायला लागल्या आम्हाला. आम्हाला घाबरायला लागले आम्ही मोठं झाल्यावर. आम्ही लांब जरी दिसलो ना तरी पण आया वाया आमच्या वयाच्या पोरी बाळी दारगिडक्या लावून घ्यायच्या. एवढा नालायकपणा असतो का कुठं? नालायकपणा काय असतात? आम्ही गावा शॉट मारू त्याचा नियम नसायचा. बस करा आता. बस काय करा, आपल्या क्रिकेटची धास्तीच तेवढी घेतली होती सामन्यांनी. पण आता किती दिवस हे नाद धरायचं ठरलं? सोडाव ना आता. क्रिकेटचा नाद सोडून कस चालेल का? का म्हणजे आपले चिरंजीव संतोषराव त्याचं काय? मैदानात उतरलाय, मग भारी क्रिकेट खेळतोय आता. समदेलाच स्तुती करते त्याची. पण आज त्याला जो क्रिकेटचा बॉलचा नाद आहे तो सोडून उद्या यगळ्याच बॉलचा म्हणजे यगळाच नाद लागला तर धुमाकूळ पाटलाच्या क्रिकेटचा वारसा पुढे कोण देणार आहे? म्हणून यो नाद नाही सोडायचा. बायको, ए बायको, दूध पास की आम्हाला? बायको घ्या. सकाळ नाही, दुपार नाही, संध्याकाळ नाही, सारखं मेलं आपलं दूध पास दूध पास दूध पास. अब समजा गावाच्या मशी आटल्यात पण तुमची काही तहान भागली नाही बघा. बायको आमचं कसं आहे, आम्हाला दोनच गोष्टींचा नाद आहे, एक म्हणजे प्युअर सिल्क आणि दुसरं म्हणजे म्हशीचं मिल्क. कसं आहे, प्युअर सिल्कचा सदरा घातला का नाही माणूस असा उठून दिसतोय, आणि म्हशीचं मिल्क पिलं का नाही माणूस असा चार सावगात बसल्याला बी उठून दिसतोय. बस झालं अन्नापुराण. पोर घेतात आणि कोपऱ्यात जातात. अहो तस नाही, म्हणजे तुमचं ते दिसभर सुरू असत ना बॅट बॉलच खुडबुड खुडबुड. अग येडे त्याला खुडबुड खुडबुड नाही म्हणी, त्याला म्हणतात प्लॅनिंग. कस आहे, मी किंग नाही झालो पण मी किंग मेकर होणार. इंदी कुठं आहे ग? अहो ती गेली ना कॉलेजला आणि मला बी काम पडले आणि मी काय तुमच्याशी बोलत बसली. हा ये ना इकडं. जाव तिकडच. ये ना जाव तुम्ही. पटकन ग्राउंड वर चला, संघाला तुमची गरज आहे. पाटील या जा. खेळात कुठल्या ग्राउंड वर कधी पचका होईल ना सांगता येत नाही. आलो आलो. काय शॉट मारलाय, क्या बात है, लय जल्लोष मध्ये चालली का प्रॅक्टिस? भारी ना, जोरात आहे ना. अरे कसा वाटला जल्लोष? म्हाताऱ्या असाच जल्लोष पाहिजे बघ पोरो, असाच जल्लोष झाला पाहिजे बर का. म्हणजे कस खालून भोंगांवरनं दंगा असला का नाही, लोक बी कशी कंट्रोल मध्ये राहत्या. कशा कुठे? कॉलेजला गेलाय. त्याला म्हणाव कॉलेज कमी आणि जिकायची आम्ही इथं जास्त पाहिजे, नाहीतर ऐन वेळे आमच्या पुंग्या टाईट करताल म्हणाव. कॅप्टन आहे तो आपला. हा ना सांगतो. तुझ्या बाळाला सांग 10 किलोची बिर्याणी दे, पोरांना पोटभर खाऊ दे. पोरो पोटभर खायचं आणि हागुस्तवर खेळायचं बर का. चला या आता. अण्णा
या पोरावर लय जीव लावता बघा तुम्ही. नाना दादा ही पोरं नाहीत, गावची दौलत आहे दौलत. अरे ही नुसती फलटण जरी माझ्या बरोबर असली ना तर अण्णा पाटील कुणाच्या बाला घाबरत. अरे त्या सुबानरावला जाऊन सांगा तू दहा लग्न कर म्हणाव, 25 पोरांची टीम कर, त्या बॅटला पॉलिश कर, बर बॉल आमच्या हातात ते म्हणाव. सवालाला जवाब, खाण्यात कबाबान दिसण्यात रुबाब असला पाहिजे. म्हणजे इज्जतीचा पतंग हा बाळात फडफड करीत राहतोय. अहो आबा लई स्टेज आहे तुमच्या चेहऱ्यावर, एकदम रुबाब. मी सांगतो आबा, बापलेक सारखेच गावामध्ये तुमचा रुबाब आणि कॉलेजात तुमच्या लेखाचा दारा आहे. कॉलेजमध्ये ना चांगले मित्र ठेवायचे कावा बी. चांगले मित्र असले तर वळण चांगलं लागतं. हा बा. संस्कारी मित्र संघ ठेवायचे. आहेत ना? आहेत ना. आपला मित्र आंड्या लय संस्कार आहे तो. झुरायचं नाही, मरायचं नाही, पोरींच्या माग फिरायचं नाही. आले तर येऊ दे, गेले तर जाऊ दे. वन साइड लव करायचं नाही. आपला फंडा बॉईल अंडा, नाईटचा पॅक दिसी मेठांडा. फोन आला. हॅलो. लोकेशन टाकलच 2 मिनिटात. अरे वा, चांगला संस्कार मित्र आहे की तुझा. इकतरले बाहेर आहे आबा, नुसता अभ्यास अभ्यास करत असत. डॉली, मला शाळेजवळ आलं ना लय भारी वाटतय. मला बी शाळेत असताना भारी वाटायचं, आता नाही वाटत का? आधी शाळेत बसायची मजा यायची, आता तू अंधारात शाळा करतो ना भीती वाटते मला. जाऊ का? थांब की. नको. आईला दरवेळेस अशी करती राव तू. तू पण तर तेच करतो रोज, बोलायचं म्हणून बोलवतो रोज आणि गप्पा मारायच्या सोडून गुदगुल्या करीत बसतो. मला रात्री झोपेत बी हसायला येते. आईला गुदगुल्या? गुदगुल्या नसते ते, मूड असते. मूड आपल्या मनातल्या पण एकमेकाला कळल्या पाहिजेत ना. म्हणजे? म्हणजे काय नाही, डोळे झाक. झाकले. फक्त माझा विचार कर. तेच करते. वा. झाला हात धुवून येतो. गॅस अवकाश मित्र हुशारात म्हणतोय. मग कसल्या नादाला लागले पोरग, म्हणजे चांगल्या नादाला लागले. आपले चिरंजीव आहेत, पुरीला कोरळून माग लागत्या, पण एकीकडे ढुकून बी वागणार नाही. अरे माशी जाईल ना तोंडात भावा. तू समजलीस ना? बघू दे रे भावा, कोणाला तरी पहिल्यांदा एवढा मन लावून बघायला लागलाय भावा आपला. मस्त आहे रे. कोण आहे? भावा आपल्या आताची पोरग आहे. तिच्या बाजूची रे. तांबडा ड्रेस का? तिचा आपल्या आताची पोरग आहे भावा. अरे ती पिंक ड्रेस वाली म्हणतोय बाबा मी. अरे तीच की लाल खुर्चीत बसलेली, तीच आपल्या आत्याची पोरगी आहे बाबा. आत्याची पोरगी आहे? हा. हुशार असला का? हुशार लय हुशार आहे. तिच्या मार्कात मी 3 वेळा पास होईल माहित आहे का, एवढी हुशार आहे. गाई बने तिला नाही म्हणत तो. मग सांगते बाबा, मग तिकडे ती हिंदी. लता दीदी, तुम्ही आम्हाला सूर आणि स्वरांचा देह दिला, आम्हाला जगण्याचं कारण दिलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना भावपूर्ण स्वरांजली. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. पाल्या तुझे बाकी सब बेमानी. तुम्ही इधर की उधर जाए बिल्लो, तेरे साथ बेईमानी कभी नहीं करूंगा. जिन लोगों को ज्योति के ब्याह के कार्ड बांट रखे हैं उन्हें क्या कहोगा? ब्याह कैंसिल? कोई कुछ नहीं बदलेगा हमारे हाथ के बिना. दोबारा नहीं बोलूंगी मैं. ज्योति मुझे जिंदा वापस चाहिए. ज्योति और आशु के 2 नाम मिले तो पता कर कौन से सेफों में बेचा है. बाहर निकाल. ज्योति देखिए लव हॉस्टल सिर्फ Z5 पर. अभी Z5 सब्सक्राइब करें. नवीन याद लेडियोज एक्सॉटिक नेचुरल फ्लास्क सुगंधा सह.
Yardley Deals, ata 90% naturally derived. Nature sarkha freshness nehmi. Biryani, Hyderabadi biryani. One chow soup. One by two. Red velvet pastry. Margarita. ये सब एक जगह से पूरी फैमिली की जगह है ईट श्योर ऐप. अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ, साथ में पाओ ईट श्योर फूड कोर्ट ऑन एन ऐप. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा बीज सोहळा साजरा करूया प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तना संघ. आपल्या जीवनाचा सार म्हणजे तुकोबार आहे आणि आपल्या जीवनातील कल्याणाचा मार्ग म्हणजे तुकोबार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी तुकाराम बीज विशेष रविवार 20 मार्च दुपारी 12 आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. अब उनको हार्ट का बीमार है, उसका हार्ट में एक सेप है, तानसी उसका दबा है. दादाजी जो अपनी सगी भी नहीं है पोती, उसकी जान ही नहीं बचाई, उसकी जिंदगी बना रहे हैं. आईला यार ही तर ह्यालाच बघायला लागली अंड्याला. ऐ कुठे लक्ष आहे? ऐक पोरगी कोणी का असं ना, पण पोरांचा झेंडा कायम उभा असतो. पोरगी दिसली रे दिसली की डोळ्यात शाहरुख चं प्रेम आणि काळ जात. तुझे देखा तो ये जाना सनमची धुनी एका मिनिटात सुरू होते. आपल्या मनात काय असू नसो, पण यांच्या डोक्यात यांचा गेम कायम चालू असतो. समजलं का? त्यांची ना पक्की शाळा झालेली असते. पोरगी समोर आली की बिल्लू मांजरांसारखं तोंड करून कसं उभं राहायचं, पण आपण पण शान व्हायचं, खालून वर पर्यंत स्कॅनिंग करायचं, बरं असलं तर पावायचं, नाहीतर बुडावर लात घालून आसमान दावायचं. आलं का लक्षात? आलं. काय तुझ्या बरोबर राहिलं ना तर एक पण पोरगा हुंगायचं नाही आम्हाला. तसं नाही ग सारे, आयुष्यात प्रेम पण करायला पाहिजे ना, पण पोरगा कसा असला पाहिजे ते बोलते मी. प्रेम करा, पण पोराचा इतिहास आधी बघा आणि नंतर त्याची भाषा. कसं आहे दोघांची केमिस्ट्री जुळायची आधी बायोलॉजी मधली फिजिकल स्टडी करायला ज्या मुली जातात ना, त्यांचा भूगोलाचा त्रास वाढायचं टेन्शन जास्त असतंय. म्हणून आधी स्टडी आणि नंतर प्रेमात उडी. आणि त्यात पण जर आपल्याला प्रेम झालं आणि तोच पोरगा समोरून प्रपोज घेऊन आला, तर आधी पोरगा नीट बघा. तोंडाला गुटक्याचा वास आला तर सोलायचा आणि दारूचा वास आला तर कोलायचा. इशय संपला. अगं बाबू आज कधी नाही ते आपला बाबू पुरी बघायला लागलाय. बघू दिकी मन भरून, आजच माणसात आलाय, आयुष्यात पहिल्यांदा पोरगी बघायला लागलाय. नाहीतर आम्ही जन्म झाल्यावर सरकारी दवाखान्यात नर सुद्धा पळून गेली होती आपल्याला बघून. कारण अरे आपली नजरच तशी आहे, एकदम खवाट, नुसती डोळ्यात जादू भरली. पोरीच्या जवळ जरी गेलो ना शेवटच्या स्पीडने पोरगी पळून जाते असं सांग की. लागलास ना डोक्यातच घालली बस खाली म्हणून रे खात मार दंक फिक्स आहेत भावला. तुम्ही बघा लईच बारी लका सारिका. ए सारिका एक मिनिट थांब की, मग कसं 2 मिनिट बोलायचे नाही म्हणून ऐकून घे, 5 मिनिट विचार कर आणि मग ठरव काय करायचं ते. बळजब काय अजिबात नाही. हा काय झालं सांगतो. आजकाल मी शाण्यासारखा वागत नाही कारण मला झोप लागत नाही. नशिबात असेल तरच मिळतं म्हणून मी जास्त काही मागत नाही. गरजवंताला अक्कल नसती म्हणून रोज रोज झुरत चाललोय. कुठेतरी सूर लागल म्हणून रोजचाच मरत चाललोय. फुलासारख्या माणसाला एक फुल द्यावं म्हणतो, ह्या फुलासारख्या माणसाला एक फुल द्यावं म्हणतो. मुकळ्या मनानं देशील ते गोड मानून घ्यावं म्हणतो. हीच माझी अर्जी, बाकी तुझी मर्जी. अरे अरे गुडघ्यावर कुठे बसतोयस? थांब माझ्या हाताने घेते. घी सगळी तुझ्यासाठी जाणली ती. नाही नको एकच बस. कितीला दिला गुलाब? सॉरी हा किंमत नसती करायची. धर कविता मस्त होती, स्टाईल पण मस्त आहे फुलं विकायची. थँक यू. तिच्या आईला करायचा तू एक तर भलतीच गोष्टी मी एक ती पण नको त्या जागी. टिकायला आणलेत काय फुलं? नाही डोक्याला घाला म्हणतो, मिळाला तर मिळाला एखादा लवर. अरे काय भावाला तुम्हा पुरींना. अरे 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 अरे
खऱ्या प्रेमाची किंमतच नाही. चलता चलता चोर पावलांनी आलेली माणसे जगात कधी सुधारत नाही. ती आवडण्याचा प्रयत्न करतात. पाडकावतला त्यामुळे म्हणतो तो नको यायला. आपलं जीवन जितकं सरळ मार्गी असेल, जितकं उजळ माथ्याने आपण जगू, तितकं समाधान आपलं आपल्याला वाटतं. आपण समाधानी असतो की आपण आपले ध्येय पूर्ण ताकदीने आणि जिद्दीने पूर्ण करतो. आयुष्याच्या वाटेवर चालताना आपलं ध्येय आपण ठरवलं पाहिजे. ध्येय असलं की कुठे जायचं हे आपलं पक्कं ठरलेलं असतं. किती वेगात जायचं हे ठरलेलं असतं. आणि कसं जायचं यासाठी मग आपण प्लॅनिंग करतो. आपलं ध्येय कळलं आता इतके तिने दोन तीन वेळा माझ्याकडे बघितलं. त्यांना त्यांचं ध्येय कळत नसते काय. देऊ का नंबर? देऊ टाक देऊ टाक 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 देऊ तुझा आज नंबर. आत यो ऋतुजाला खाली बोलवलंय. ऋतुजा जा. यस मॅम. अच्छा गावत संध्या आता आलं का सगळ्यांच्या लक्षात. आता पुढे आपले ध्येय मनाशी बांधून घ्या आणि निश्चित करा तुम्हाला कोणत्या मार्गाने पुढे जायचं आहे. आईला अरे तर थेट पुढेच मागणी झाले. घंटा काय धोक्याची घंटा रे. अरे धोक्याची घंटा ठीक आहे रे. पुढच्या लापडे चार फटके मजमुना पडले ना तिथले मित्राला दोन सहन करायला. माझ्या बाबू तिकडे जाऊन ताईडी दिसली आमची. कोणती ताईडी? तुमच्या सारखं आहे की 11वीला बिघडलं का काय? मी कुठं 11वीत आहे. अरे सॉरी तुमच्या सारखीच आहे. इकडे ये. हा ये वळ गळ. हा बर फोन केला. रिंग वाजतीय रिंग वाजतीय. हॅलो हॅलो कोण रे बोलत का नाही? नंबर पाठवतो एनी मध्ये बोलत का नाही? हॅलो ए हॅलो कट केलं. अच्छा मी जात. ए हालायचं नाही इथन थांब जरा. हॅलो संपला. ऐ मोबाईल दे तुझा. कुठलाय मोबाईल? बटन तुटले त्याची काय चालत नाही. होय काय मी चालवतो दे काढ लवकर. हॅलो हा पोकळे सर मी बोलतोय. हा आत्ता आलो आत्ता निघालो. हा अहो काय नाही पुरीवर लक्ष ठेवा जरा. हा अहो एकाएक येड्या भा भोंग्याचा पोरगा चिठीत नंबर लिहून पाठवतोय आणि त्रास देतोय तिला. नाही नाही तुम्ही तुम्ही काय करू नका. तुम्ही फक्त लक्ष ठेवा. ऐ इकडे इकडे आणि तुम्हाला सापडला तर महा ताब्यात द्या. हो कळ्यात घालून कुटतो त्याला. हे बघा आत्ता निघालो. हा ठू का? हा ठू तो जातो मी. ऐ अरे माझ्या मोबाईल मधला बॅलन्स संपला म्हणून तुझा मोबाईल घेतला. काडी सापडली का? गेली असेल घरी. लय फास्ट जाते घरी. मी पण जातो. चल ग हसत आहे दोस्त आहे का दुश्मन आहे मरलो असतो वाटतं वाचला असलं माणूस आहे. चल वाचल्यावर का आंड बस लवकर आंड देवा वाचलो रे भगवंता राय. Thank you.
खेळात खरी मजा जिंकण्यामध्ये असते. जस जसा आपण जिंकत जातो तस तशी ती नशा आपल्या डोक्यामध्ये भिनत राहते. आमच्या बी डोक्यात अशीच नशा भिनली उघडेवाडीमध्ये आणि निगडेवाडीमध्ये. खेळाच्या बाबतीत पहिल्यापासून चुरस पिढ्या अँड पिढ्या. वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळे खेळ आले. कवा कवा कुस्त्यांचे आखाडे रंगले. कवा कवा कबड्डीची मैदानं गाजली. आता तुमच्या आमच्या पिढीमध्ये क्रिकेट उघडेवाडीत आणि निगडेवाडीत खेळाच्या बाबतीत ही चुरस एकदम भारी. कधी कोण जिंकलं नाही का कधी कोण हरलं नाही, पण फक्त आम्ही आमच्या काळात सुभान रावला मात दिली. आयुष्यात कावा कुठला भी खेळ असो हर कावा मानली नाही कायम जिंकत आलो. पण एक डाव चुकला ना आमच्या काळजाचा ठोका हुकला. वरसारगात आमच्या सतरा पिढ्यांनी बसून आम्हाला शिव्या घातल्या असत्या. आमचं डोकं सरकलं जरा चित्तधारेवर नव्हतं. खेळ सोडला खुण्ण सोडली समद बंद संसाराला लागलो. एक दिस डोक्यात विचार आला माहिला आपण करतोय काय आपल्या काळजातली आग हिजली काय मुरदाड झालो आपण काय करतोय परत डाव सुरू करायला पाहिजे म्हणून डाव मानलाय. आता अख्ख्या गावाला गुलालांनी माखवायची बिर्याणी खाऊ घालायची इच्छा आहे आणि आमची ती इच्छा तुम्ही पूर्ण करणार. आमचा खेळ झाला तर आमचं खेळून झालं. आता खेळ तुमच्या हातात आहे. करणार ना आमचं स्वप्न पूर्ण. आपण जिंकलो नाही तरी चालत. काय पाणी पाजायचंय ना ते आम्ही पाजून ठेवलंय आणि आता आम्हाला कोणाला हरवायची भी इच्छा नाही. फक्त आपण हरलं नाही पाहिजे. आपली प्रॅक्टिस ही प्रत्येक डावासाठी असली पाहिजे. प्रत्येक डावासाठी नाही उरला श्वास पण उरेल ती स्वरात. सप्त सूर होऊन भवती असेल ती प्रत्येक क्षणात. अशा भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना झी टॉकेशची सुरेल मानवंदना. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. अगर आप सब मामा को इसी तरह परेशान करते रहेंगे तो मामा जमीन जरूर बेच देंगे और आप सब कुछ भी नहीं कर पाइएगा. मुसीबत में परिवार ही काम आता है. पापा की ये बात भूल गया. देखिए सुतलियां सिर्फ Z5 पर. अभी सब्सक्राइब करें. नवीन याद लेडियोज एक्सॉटिक नेचुरल फ्लास्क सुगंधा सह. यादले डिओज आता 90% नॅचरली डिराइव्ड. नेचर सारखा फ्रेशनेस नेहमी. बिर्याणी हैदराबादी बिर्याणी. पंचाव सूप. 1/2 रेड वेलवेट पेस्ट्री. मार्गरिटा फॉर मार्गरेट. ये सब एक जगह से. पूरी फैमिली की जगह है ईट श्योर ऐप. अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ साथ में पाओ ईट श्योर फूड कोर्ट ऑन एन ऐप. प्रेम होत तर कॉलेज मध्ये असतानाच का नाही सांगितलंस. कॉलेज संपलं लगेच नोकरी लागली. प्रेम करायचं राहून गेलं. आणि तुझं काय? कॉलेज संपलं लगेच लग्न केलं. प्रेम करायचं राहून गेलं. PNG ज्वेलर्स प्रस्तुत तू तेव्हा तशी 20 मार्च पासून रात्री 8 वाजता झी मराठी HD वर Z5 ऍप आताच डाउनलोड करा. बोल बोल बोला चिकडी नाही बोला चाभात. दोन पावलं पुढे टाक वयाची रात. मनगटात ताकत हाय काळजा तथक. आता फिरायचं नाही मग पुढे पुढे बघ चल आयटी तसं. टेकू नको बसू नको घेतला वासा टाकू नको चल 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 जो मान चल नको मनना तो चल वल्या खामा ना बोल. चारी वाटाच्या देवाला चारी वाटाच्या देवाला घाटाच्या देवाला नवसाच्या नावानं मनाच्या भावानं लोट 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 घाली लोटांगणात. बोल त्या
आईला सांगते. आईला आज बोलतच होती काय होईती ती. ए पण जपून बर का भावा, पोरीच्या हसण्यावर दिसण्यावर नेसण्यावर कधी जायचं नसतं. झालं का? अरे झालं का? बोलायचं अजून काय? अरे काय लक्कांनो मोटीवर करा येतं का फाडा येतं काय माहिती. अरे तसं आहे आणि तुझं ऐकायला मी तू काय लवकर ना मला नाही गरज कुणाच्या आताच सांगतो गेला खड्ड्यात आणि आज काय होती मी बोलणार तिला. ह्याच्यामुळे म्हणत असत त्याला काय म्हणायचं नको. आता काय चालत जातो का? मला कातड काढायला वाटतं मी चाललो. चल अर नकोय. ऐक ना काय बोलायचं का ते मला वाटलं म्हणून. तुला वाटलं म्हणून बोलायचं? हा तू काय अक्षय कुमार लागून गेला काय? जाऊ का मग. थांब तुला थांबायचं असलं चालले मी. आणि काय रे असं कोणाला पण विचारतो का थांब बोलायचंय म्हणून? नाही आयुष्यात पहिल्यांदा तुलाच बोललोय. काय? हा तुला बघूनच काळजा शिट्टी वाजली. काय बोलत असं र? अरे ती पोरगी. अरे त्या डबऱ्याची पोरगी आहे मनावर लय मारल डबर. जायचं का आपण परत मार खायला लागेल. थांब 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 काहीतरी ऐकू थांब. येऊ का बोल तुला वाटलं तर. संत्या बसू दे की. आयला यांना काही कामच नाही लागली तुझ्या माग. चल बस तुला काय द्यायचंय बोल. संध्याकाळच्या डब्याला पाणी फुकट मिळते ना. पुसून घे. अन्न तुम्ही पाच पुसून घे आणि हात धुवून पाणी घेऊन ये. आलोच आलोच. आबा आधी आपली बाज लावायची. वय वय आबा पहिले तुमची बाजच करतो. आबा या लवकर या. अन्ना तुम्ही पण या. आबा या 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 आबा सगळं सजून ठेवले बघा. या आबा लवकर. ए ग्लास हाईत हाईत ग्लास पाणी भरले सगळं आहे तात आहेत. या आबा या या बघा कसं एकदम तयारी ठेवले का नाही नेहमीप्रमाणे नेहमी करतो तसं. आधी आबाचा बाज साफ करतो काय? म्हणजे तुझा अर्धा हॉटेल बंद करायची वेळ आली वाटत. अण्णा तसं नाही अण्णा. सासरवडीतल्या माणसांना कसं काय विसरणार. बाज लागणार गावातला बी बाज लागणार आणि सासरवडीतला बी बाज लागणार. आता हे आमचे आबा त्यांना उभा राहायचा लय वायता काय. आम्हाला कशामुळे उभा राहायचा वायता की मुळे दे आम्हाला का गुडघे गेलेत आमचे. नाही नाही खंबा घेऊन आमचा आणि पाणी बी. हा हा शेम रिपीट. बर आलोच. ए दोन खांबा घेऊन ये रे. हे स्टीलचे ग्लास फेक तिकडे. ऑस्कर बोलीन नाही तर तुझं. नाही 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 हजारदा सांगितले काचेचे ग्लास ठेवीचा म्हणून. आबा किशातच असते या बघा स्पेशल ग्लास. अण्णा या बघा तुमचं बी ग्लास. हे घ्या एक उलट झालं वाटतं. हे इत आहे आणि हे इत आहे घे. आणि हे बाबा एक ग्लास घेऊन जा पाणी दे. जा जा आज जा. हे घ्या बसा बसा बसा. आबा बसा. नाही जेवायला चांगला अख्खा कोंबडा तुर्यावाला. सेम रिपीट कोंबडाच लगेच आलोच. सकण्याला तंदुरी घेऊन येतात पुरती. तंदुरी मस्त पैकी आणतो गरम गरम करून. आलोच तंदुरी बनव बाबा लवकर. आबा अण्णा आलेत. या बघा मस्त तंदुरी. अन्न तुम्ही पण घ्या. अजून काय लागलं तर सांगा बर का. ए त्याचं बिल घेतलं का रे तू. थांब थांब चला बर किरसा ना एकदा. हा एक मिनिट. Cheers. कस आहे अण्णा पाटील पिचवलं असलं ना लय घासार घासरी होती राव बॉलची. घासून घासून मांडल्याला अलबडक होत्या पण गेम वाजतच नाही.
खेळ दाबून झाला पाहिजे. कसंय पिचला वालावा असला काय आणि क्वार्टर ठाक असला काय, एकदा का शॉट बसला कि मग खपाकप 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 लॉक मॉकार दामत्यात आणि गेमलाच मजा येत नाही असं होत. हा ना मला देत का खेळायला म्हणला. तुझ्या अख्ख्या 17 पेड्यात कोणी बॅटला हात तरी लावला होता का रे? मी ठोंगी आहे. हा तिच्या क्रिकेट बद्दल बोलतोय होय. मग तुला काय वाटलं? काय नाही काय नाही. ए बिहावडी आहे चली. अन्ना रुबाब आणि गुरमी अंगात असली ना वेगळी छाप पडती बर का. पाणी वाटा बर. तुम्ही कमी पाणी पिता ते चांगलं आहे बर का शरीराला. तंदुरी पाहिजे. हाय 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 आबा गावात छाप पाहिजे आपली. मी तर छाप मध्येच मी राहतो एकदम. पोट्टे चांगले तयार झाले आपले. आपले पहिलवान बी तेल लावून तयार आहेत एकदम. आता काळजीच करायची नाही. तुमच्या बॉलची वाट बघतो फक्त. आणि अण्णा महिना भरत आला बर का. आला का? या वेळेस टाय फाय होत नसते बर का. एक हाती मॅच नेणार आम्ही. हातात घे तुझी. हाय नालायक. हातात हात घे म्हणते तर. कोणी आलं तर? अगं नाहीत कोणी. आपले बिल्डर बसलेत की बाहेर. कोणी आलं तर तुमचे बिल्डर जातात पळून. नाही जात. आपली घ्या कोणाला घाबरत नाही. अंडा आलाय बघ. कसा गोंधळ नसता. काय झालं? आईला लईच राडा चाललाय बहुतेक. खरंच? हे मी येऊ का बघून? गप्पे याला कशाला आणलं रे? अरे नुसतं वासावर आलंय ती. आई केला बी काय काम नाही का? मार खायला लावलं एखाद दिवशी. मार आमचं मात्र आलं तर बांबच घालेल. अरे पाटीत गे बो कांदे. आता सांगत होतो ला का अंड्या घरात कुठं असत का? असू दिला का पुण्य मिळत असते. उद्या आपल्याला पण मिळाले कांदे. मिले पुण्यास काम करत असते लगा. तुम्हाला तर माहिती आहे की बाप. हा बाप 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 असतो राव. आपला आदर असतो बाप. उशाचा साप आणि डोक्याला ताप म्हणून आपण नाव ठेवतो बापाला. मस्करी करतो त्याची पण गोड पपईची खाप आपल्या पाठीवर आशीर्वादाची थाप असतो बाप. बाप बिगलेल्या इमिटीचा प्लग पाना असतो. पकडा चुशीतला दाना असतो. आपल्या घराचा कणा असतो आणि आलेल्या गायच्या पाल्यांचा चुना असतो. बाप नसता तर आपण नसतो. त्याला बाप नसता तर आपला बाप नसता. बाप अमानुष असतो भावांनो. आपला बाप नसता माणूस नाही तर तो देव माणूस असतो. आंड्या तुझं म्हातार आलंय माग. जागतिक फादर डे ना. वडील वडील दिवस आहे आज नाना. जागतिक बाप दिन. आईला बाप मारायचे आधी दिवस. अवघड अहो जसा रोज लवडे असतो का नाही. लव म्हणजे प्रेम दिवस आणि रोज म्हणजे गुलाब दिवस नाना. अहो नाना अहो तर दिवस नाही का साजरे करीत. तुम्हाला नाही माहित अहो आज बापाला मान द्यायचा असतो. मान पाय पडत्यात आशीर्वाद मागत्यात. आम्हाला पण द्या ना आशीर्वाद. आम्ही तुमचीच वाट बघत बसलो होतो. घेऊ दे घेऊ दे. कुठं वाटत बापाचा दिवस आहे ना. चला चला घरी देतो. अयो घरी अवतरट बसतो बोला ते गावात. उतारा काढा जाण तुम्हाला. अरे कशाचा उतारा फितारा टाक चुलीत जाळून उतारा काढितो. इथं लेकर बाप दिवस साजरा करायला लागले. दर्शन घ्यायला लागले. चल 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 चला घरी चला. नाना ते तलाटे भाऊसाहेब आमच्या घरी आले. अरे म्हणजे आबानी बोलले काय. हा ना असं का. तू इकडे मग का हो. तू काय कर. तू आबाला फोन कर. त्यांना मला मी घरी बोलले. म्हणजे काय ना याची माय नाही घरी. त्याच्यामुळे आबाला भाऊ साहेबाला तो अगला पार्टी देऊन टाकतो. है का नाही साहेब कर फोन. लता दीदी तुम्ही आम्हाला सूर आणि स्वरांचं देणं दिलं. लता दीदी तुम्ही आम्हाला जगण्याचं कारण दिलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना भावपूर्ण स्वरांजली. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. अगर जिस्मों की कशिश का नाम मोहब्बत है नहीं थी मुझे ऐसी मोहब्बत. और अगर इज्जत का नाम मोहब्बत है जब अकीदत की हद तक इज्जत करने लगी तो मोहब्बत कैसे कर पाए. देखिए मिसेज एंड मिस्टर शमीम सिर्फ Zee5 पर. अभी सब्सक्राइब करें. नवीन यार्डले डियोज
एक्सॉटिक नेचुरल फ्लास्कच्या सुगंधासह। यार्डले डिओज आता 90% नॅचरली डिराइव्ड, नेचर सारखा फ्रेशनेस नेहमी। ग्रिल कॉटेज चीज विथ पनीर टिक्का रॅप, गार्लिक ब्रेड विथ फ्री चीजी डिप, मैंगो चीज केक, स्किनी कोल्ड कॉफी, कहां कहां से मंगवाऊं? पूरे ग्रुप की जगह है ईट श्योर ऐप। अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ, साथ में पाओ ईट श्योर फूड कोर्ट ऑन एन ऐप। प्रेम होता तर कॉलेज मध्ये असतानाच का नाही सांगितलंस? कॉलेज संपलं लगेच नोकरी लागली, प्रेम करायचं राहून गेलं। आणि तुझं काय? कॉलेज संपलं लगेच लग्न केलं, प्रेम करायचं राहून गेलं। पीएनजी ज्वेलर्स प्रस्तो तू तेव्हा तशी 20 मार्च पासून रात्री 8 वाजता झी मराठी HD वर झी 5 ऍप आताच डाउनलोड करा। मग लावू ना फॅन पटकन, इथे घाम निघायला लागला तुला गप्पच सुस्त। धरी लाय पंढरीचा चोरे, धरी लाय पंढरीचा चोरे, आणि धरी लाय पंढरीचा चोरे, गळा घालून या दोरे, गळा घालून या बापरे। तुम्ही जा बस बघ, त्यांचा फोन लागत नाही, आम्ही जात आबागड, पाऊस आप गेले तर मग क्रमांत होईल। हा टीवी बराबर आहे तिच्या आईला, थांब पाणी पिऊन जातो। आहो तिकडेच पिऊन या, घरातलं पाणी संपले। सकाळी तवणी भरलेली ना पाण्याने। आहो त्यात कुत्र्याने तोंड घातलंय। कुत्र्याने तोंड घालू सर, तू काय करीत होता? त्या आईला वर्षांनी का? जाऊ दे, मी येतो आबाकून जाऊ। तिच्या मा आईला ह्या कुत्र्याने वायताक दिलाय। आईला वर्षांनी का? घरा पुढे दिसलं ना ते तंगड तोड, त्याच तंगड तोड कुत्र्याचं, येस तर त्याला उलटाच करतो। चालले ना दमानस वॉकर कुठले तिच्या आईला। अरे माझं मात्र बरं देऊ नको माझ्या घर, तुला सांगतोय काय लागा, जीव घेतला असता म्हातारे काय झालं, आलं काय कातड काढलं तुझं माझं, त्यात माझी काय चुकी? तुझ्यामुळे मार खाल्ला असता माझी काय चुकी? तू आंड बघ, माझी काय चुकी बघी यार, काल तुला माहितीये की काल काय झालं? सांगितलं का त्याला कसलं घराच्या बाहेर पाटली नाही अजून समजावला काय ह्याला कुणीतरी? रंगिया ती सारी का कुठं राहती? ती वय तिथून पुढे गेलं ना, राईट घे, थोडं पुढे गेलं ना 4 नंबरचं घर। येऊ काय सोडा, तू काय गाईड आहे का? ए तुला नाही बोललो, ही क्याला बोललो, येऊ का सोडायला? आयला लेट ती काय रे? अरे संत ते अण्णा पटल्याची पुरगी आहे, ते जरा रागात खेळत आहे तिच्या अंगात, तू गडगा ना अजून एखादा आमच्यावर। मग आपण कुठं लयर गायराचं लागून गेलंय? सुभानराव चोळे उर्फ धुमाकुळ पाटील आणि त्यांचा एकुलता एक चिरंजीव संतोषराव, तिला पण माहिती असेल की? हा बाबी म्हणले पाहिजेत, संतोषराव आणून आणली पण ले तिखट मिरची घरात आणली। काय करू? कॉलेजला। हा कॉलेजला ह्याच्यावर कशाला? का काय होते? जायचं कधी मधी छाप पाडायची, मला पोरगा असताना तर गाडी दारात दिसूबी नसती दिली, पण तुझा बिंदास। हा एखाद्याला धडक मारावी आणि मोडावं एखाद्याचं तंगड म्हणजे झालं। मला काही येत नाही का गाडी चालवता? फासफूस फासफूस भरली जाईल पाजी जेवढी हवा, बोला कोणाची गेली? हे बाबा आमच्या अगोदर टाईट झाली हवा, जी काय बरं ती गाडीत भर। पंक्चर आई? पंक्चर नाही हवा गेली नीट बघ, स्टॅम्प पेपर वर लिहून घे जानूच्या, पंक्चर आहे पंक्चर। आय आज लवकर तासाला जाव म्हणलं तर काय रे? पाच मिनिटात टाईट करतोय हवा। कोणाची? गाडीची। असं म्हण की आलोच। अरे आलो कुठे? इकडे आलोच, इयो लवकर ये।
काय कुठं पळतोय? तुला काय करायचं? मला खुन्नस देऊन गेल्यासारखं वाटलं. तू काय कटरीन लागून गेली काय तुला खुन्नस द्यायला? कटरीन नाही, मला पाटलाची इंदू म्हणतात. माहित नसल तर माहित करून घे. हा का माहितीच नव्हतं मला. आला मोठा शहाणा. अरे वेगळे रे, चढल्यावर काय कळत नाही. पुरीची नशा चढल्यावर काय कळत नाही रे. लय वाट लागली रे. तुला कोणी शहाणपणा सांगितलं सायकल यायचं? किती रे तुम्हाला नसतं कळत ते का? बसा जी यायला हे नंबर कुणाचा रे? काय कळ नाही का काय झालं? रात्री 1:02 फोन आले त्याच्यावर. घ्यायचा ना मग. अरे घेतला पण कोण काय बोलतच नाही. बाजून आला. बरं बघ कोण आहे. हॅलो आय एम आंड्या. आंड यू इंग्लिश? हॅलो इंग्लिश बघ. हॅलो इंग्लिश बोलते नाही लगा. काय ऐकू येत नाही लगा. तिला बहुतेक गर्दीचा आवाज येत असेल. नाही नाही लाजत असेल की लाजत असेल. मी जरा साईडला जाऊन बोल. हा हा करते. ओय अरे काय झालं? आला का? अरे आला. अरे हीच फोन करत असेल याला. अरे काय सोडत नाही आता याला. कशाला नंबर द्यायचा? ए गेला. उठ उठ गेला. ए उठ कर यालाच म्हणतात बघ. नात केला खोळा ना हातात आला मुळा. बस आता खात हा ना ते जायला घेण ना देण ना उगच माग माग येण. सारखंच फोन माझ्या माग घेऊन येते. त्याच्यापेक्षा ते निगडे वाडीच्या पुरी परवडल्याकडे का वाटव पडले तो रे निगडे वाडीच्या पुरी. ए तुला का दान का आला? नाव घेऊन बोलते का तुझं? ती जिथं गाव आलं तिथं नाव आलं. ए असला रो बाप खेळा दाखवी तर नका दाखवू. हे खेळात पण धावणारच आणि याला पण. हे बघा तुम्ही पाटील असाल नाही तर आमदार असाल. रस्टिकेट केलं जाईल. बाई मॅडम म्हणा प्लीज. सॉरी सॉरी बाई बोलले कस वाळ यावया असं मस्कन तोंडात येत. पीएमएस डायलॉग आहे ना म्हणून. तर कस आहे बाई? मॅडम मॅड सिरियस मॅटर असा आहे की आमचे संतोषराव आहेत ना त्या संतोषरावांना मुद्दा म्हणून कोणाची खोड काढायची सवय नाही. हा पण जर काय एखादं झाड आडू आलं तर त्या झाडाला मुळा सकट उपटून टाकायची खोड आहे त्यांना. ओ ते उपटायचं बिपटायचं आहे ना तुमचं. तुम्ही बघा आमचा केश बी कशात कमी नाही. अण्णा म्हणजे आमचे केशवराव बी कशात कमी नाहीत. त्याचे वडील कुठे आहेत पण? मग आम्ही कोण आहे मग? माझी केशवरावचे वडील आम्ही नसलो म्हणून काय आलं? केशवराव आमच्या गावचे आहेत आणि विशेष म्हणजे केशवराव आमच्या टीमचे कॅप्टन आहेत. त्या नात्याने आम्ही इथं आलोय. केशवरावांचा प्रश्न म्हणजे आमचा प्रश्न. आमचा पोरगा बी खुन्नसला खुन्नस आणि टसलीला टसल देणाऱ्यातलाय. ते खुन्नस आणि टसल क्रिकेटच्या मैदानावर दाखवायची. आमच्या अख्ख्या होल खानदानामध्ये आम्ही फक्त दोनच गोष्टींना महत्व दिले. एक म्हणजे आमची कुर्मी आणि दुसरी आमची गर्मी. विचित्रपणा. हो ते बघू डायरेक्ट क्रिकेटच्या मैदानावर. बघू की परव चला रे. मॅडम सॉरी ट्रबल झाला तुम्हाला. लेकरे या बांद्रा खाली. काय घाबरले का धाकले पाटील? नाही आबा. ही आमची फेवरेट जागा.
आम्हाला आनंद झाला तर आम्ही इथे येतो, दुःख झालं तर इथे येतो, वाईट वाटलं तर इथे येतो, राग आला तर इथे येतो. तसा मला जास्त राग येत नाही, पण वर्गात तुमच्या कॉलेजचं ते मॅटर डोक्यात गेलं माझ्या. कशाला मला फोन करायला लावायचा? फोडून काढायचं ना अख्खा कॉलेज तिकडे. निस्तारायला मी होतो. एक तर बाई माणूस म्हणल्यावर काय बोलावं ते कळत नाही. त्याच्यात आज बरं ते सोडा. तुम्हाला इथं एका वेगळ्या कारणासाठी बोलिलं होत. बोलता बोलता आमच्या लक्षात आलं एक मॅटर पोरीच आहे. नाही बोलता बोलता बोलताच बोलता बोलताच बऱ्याच गोष्टी घडून जात असत्यात. तुम्हाला पोरीचा मॅटरच करायचा होता तर त्याच गावात कशाला? वाटलं तर एखादा खून करा, पण पोरीचा मॅटर नको. उद्या मी टोमॅटोची बैठक बसली तर काय सांगायचं आम्ही? काय केलं पोरानी? पोरीचं लफड सोडा. तुम्हाला एक गोष्ट माहित असेल का, आम्ही तुमच्या तामाला बघतो, तुमची शपथ. तुम्ही ग्राउंडवर नाही गेले, अभ्यासात लक्ष घातलं, बॅट बॉल सोडून इकडं कुठं कुठं भलतीकडेच गेले तर लव्याकार वाटतं आम्हाला. मन लागत नाही आमचं लव्याकार. एकदा फक्त आमच्या मनाला वाटणं असं जगून दाखवा. एकदाव चिकून दाखवा फक्त. फक्त एकदा या खेळात आम्हाला चिकून दाखवा. त्याच्यानंतर आम्ही मेलो तर चालेल तुमची शपथ. आबा आमचं शेवटचं स्वप्न समजा. नारत आपण कुणाच्या बापाला ऐकत नाही. तुम्ही ना काळजी करू आणि असं बोलत जाऊ ना बरं आबा. यो आहे आमचा वाघ आणि हे आमचं रक्त. अजून पुढं गॅस. हा येऊ दे येऊ दे. हॅलो धुमाकूळ पाटलाचा नंबर आहे का? हाय कोण बोलतोय? संत्या आहे का तिथं? संत्या संतोषराव आहेत की? ध्यानात आला. पण बोलतोय कोण? निगडेवाडीच्या अण्णा पाटलाची इंदू बोलते. इंदू आणि काय काम काढलं? अभ्यास विचारायचा आहे त्याला, द्या. अभ्यास संतोषरावांना खरे दारा कोण आहे बघतोच. हॅलो कॉलेज कशाला बुडवतो रे? म्हणजे मला बोलायचंय तुला. आत्ताच्या आत्ता खंडू माळावर भेट. येतो का फादरला सांगू पाठवून द्यायला? नाही नाही येतो. कमी येऊ देतो देतो. हा उद्या आणतो की? उद्या नाही आत्ताच्या आत्ता ये. लवकर ये आणि मी चालले. नाही आला ना परत फोन याच नंबरवर करेन. नको नको काळजी करू आणतो उद्या येताना. हा नोटबुक. उद्या नाही आत्ताच्या आत्ता खंडू माळावर. हा हा आणतो चालत. कायचा अभ्यास? आहो ते आपलं ते ग्रुप स्टडी पडलेत ना कॉलेजला, मग ते एकत्र अभ्यास करायला लागत. तिला नोटबुक पाहिजे होती ना म्हणून आलत फोन. ग्रुप स्टडी यायला माणूस जगायला आहे का अभ्यास करा. ए तुला काय अक्कल बिक्कल आहे का? ना घरी कुठं फोन करत असतात का मोकरवानाचे? ओय संत्या पाटील मला बोलायचं. टीचर कुठं ताव काढतोय? मग हिला कशाला बसवलंय तोपाच्या तोंडाला? दगड बिगड घातला असता ना डोक्यात आणला. घाल बरं हिंमत असली तर लय शायनिंग नको मारू. कॉलेजला काय येत नाही रे? मग तुला काय करायचं? तुझा काय संबंध आहे? रोज कॉलेजला येऊन माझ्या तोंडाकडे बघत बसला. सवय लावली ना आता विचारतोय. अधून मधून बघत असते त्या बाकाकडे. हा माग लागले तावले आता जुडत आवत होते. आता बरी लागली माग माझ्या.
ऐ तू आज चिंधू मागूळ पाटलाचा संत्या का भिंत्या? मला बी निगडेवाडीच्या अण्णा पाटलाची इंदू म्हणतात. मग नाचू का मी? नाचकी हाऊस असली मला काय विचारतोय म्हणे नाचू का? ऐक परत परत नाही विचारणार, एकदाच काय ते सांग. तू कॉलेजला येत नाही म्हणून मला करमत नाही, काय झालंय मला कळन. एकदाच सांग मला लवशिप देशील का? नाही म्हणलं तर दुसरा बघन. तुलाच काय लोणी लागले होय, कॉलेजमध्ये 13 पोरं माग लागलीत, पण कडक बोलायची हिम्मत तुझ्यात दिसली म्हणून आधी तुला विचारले, बाकी काय नाही. धक्क्याला धक्का भुक्क्याला भुक्का, आपल्या दोघांशिवाय जमायचं नाही म्हणून आधी तुला प्रायोरिटी. तू काल्या मदनाचा पुतळाने लागून गेला काळ्या. काळ्या वेळ म्हणून नको, ले प्रेम करते म्हणते घरी काढल्यावर. मला वाटलंच होत तू असं म्हणणार, हे असंच असतं का पोरांचं? भेटायला खेटायला बरं वाटतंय, आई लव्ह यू म्हणलं की बरं वाटतंय, आणि घरी विषय जायचं म्हणलं की फुसकन आवाज जाते खालून. मला नको तुझी लवशिप, डिलीट केलं तुला. अरे डिलीट कशाला, फॉर्मॅटच मारला एकदम. चालले मी, चल ग सारे. हा चल बाय बाय. घरातले आले सांगणार, तू आता फक्त फादरच्या फोनवर फोन कर मग जावतो तुला काय. मला नाही या गरज. नसतो की नसले तरी मला आहे ना, उद्या येताना हिला घेऊन येऊ नको. आणि तुझे पाटील किती उतसले घरी. आय लव्ह यू. काय म्हणला? बोललो ना आय लव्ह यू. मग उपकार केले आणि काय म्हणतोय? मग काय मी तिथे घेऊन म्हणू का आय लव्ह यू? चल नालय. नाही उरला श्वास पण उरेल ती स्वरात, सप्त सूर होऊन भवती असेल ती प्रत्येक क्षणात. अशा भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना झी टॉकेशची सुरेल मानवंदना. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च झी टॉकीज HD वर. Here's to slaying all the annoying cheaters. क्राइम सीन पर सच सिर्फ डेड बॉडी में मिलता है, बाकी एवरीवन इज अ सस्पेक्ट. चीजें जैसी दिखती हैं वैसी होती नहीं. देखिए मिथ्या सिर्फ C5 पर. अभी सब्सक्राइब करें. नवीन यार्ड लेडीज एग्जॉटिक नेचुरल फ्लास्क का सुगंधा सह. यार्डले डिओज आता 90% नॅचरली डिराइव्ड, नेचर सारखा फ्रेशनेस नेहमी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा बीज सोहळा साजरा करूया प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तना संघ. आपल्या जीवनाचा सार म्हणजे तुकोबार आहे आणि आपल्या जीवनातील कल्याणाचा मार्ग म्हणजे तुकोबार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी तुकाराम बीज विशेष रविवार 20 मार्च दुपारी 12 आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. विनोद महाराज रोकडे यांच्या उत्स्फूर्त कीर्तनातून जाणून घेऊया संत महात्म्य. ज्याचा भेटा मोठा तो पंडित, ज्याचं पोट मोठ तो महाराज, आणि ज्याचं अंतकरण मोठ तो संत. मन मंदिरा गजर भक्तीचा झी टॉकीज HD धाळण्या वागे आणि त्यांना देव वाग का वागो वाघ गावात गवत खात नसत्यात गावात खायला. ठेव पण करतो करतो ना करतो ठेव पण. अरे थांबले संतोषराव. हा हा बा मायने राहिला मॅचला, जोर लावा जरा. तुमच्या पुस्तकात मोरपीस आणि हे गुलाबाचे फुलं सापडायला लागले आवघड व्हायचं. आवा मारा पोराल ना जरा, तुमची बी आवाज पण ठेवा. जायची बस कन्निगुण एखाद दिवशी. निगडेवाडीची लोक दिसली तर आमच्या डोक्यात आग पेटती, तुमच्या डोक्यात पेटू दे जरास आगडू. हा डोकं चाल ना बाबा, काय कळत नाही. का मॅच आली जवळ फिटली का? काय नाही म्हटलं फिटली का एवढ्या लवकर प्रेम करायची हौस का? घाबरलं आमच्या टीमला. अयो बोकडा सारखे वास आणते तुमच्या गावातले पोर आणि घाबरला का आमच्या टीमला? कच्च काय तुमचं गाव तुझ्यामुळे जाऊ द्या म्हणतोय. पण इंदे खरं सांगू का, तुझ्या फादर आणि माझ्या फादर मधलं यार भांडण मिटलं पाहिजे. नाही दर वाटत मनात पण खुन्नस. एक लक्षात ठेव, प्रेम आहे ना प्रेमाच्या जागेवर, पण गेम गेमाच्या जागेवर. एकदा का क्रिकेट खेळायला लागला का की मॅच खतरनाकच झाली पाहिजे.
कशी खतरनाक नाहीतर आमचं फादर म्हणायचं कसला पोंगळा पोरगा बघितलाय पोरीनं बर पोंगळा बघ मॅच जाऊ तो तुझ्या बापाला नाही ना तुझ्या टीमला पाणी पाजलं नावाचा संतोषराव नाही आपण आमच्या संघाला काही बोलायचं नाहीतर एक्स्ट्रा प्लेअर म्हणून उतरत असते मी उग प्रेम करते म्हणून सोडते का नाहीतर मी तिथे आले असते काय सॉरी भारी दिसतीयस कुठं गेलती का सांग की कुठं गेलती तू कोण विचारणार मी कोण ते अण्णा सांगतील तुला मी कोणते सांगू दे मग सरक बाजूला इंदे चुकतीयस अय बाजूला सरक मला वाटलं मस्करी करतोय का काय मला गाडी आडवी घालतोय का अण्णांनी सांगून ठेवलंय कुणी चुकलं की त्याला जागेवर आणायचंच मला सांगतो का कोण चुकतंय ते घे माग गाडी सांगते तुला कोण चुकतंय आणि कुठं चुकतंय ते आला मोठा शान मला वाटलं आपलंय म्हणून जास्त डोक्यावर नको बसू आता चल सर ए जा तुझं ना डोकं ठिकाण्यावर नाहीये ध्यान पाहिलं आणि बघ अण्णांचा विचार कर जा हळू जा ए जाऊ दे रे त्या खोडाला बघ काय आलं फवारणी कर जरा त्याच्या हारभरा गावा काढणारच पिवळा पडायला लागला पार काढतो अण्णा काढतो काय काय अव इंदीचं कॉलेज कवाच सुटलंय पोरगी अजून घरी आली नाही जरा फोन करून बघा ना तिला तू नको टेन्शन घेऊ येईल ती अहो पोरीची जात आहे म्हणून म्हणलं काय गे सारखं पोरीची जाते हा वागिने ती माझी एखाद्याला फाडून खाईन नको टेन्शन घेऊ तिचं तू अहो कधीतरी पाटीलकी सोडून बापासारखा विचार करा ना हो तुम्ही तुला काय सांगितलं पोरगी नाही माझी ती पोरगा येते हा मला सांग आपल्याला पोरगा असता तर गावभर बोंबलत फिरलाच असत की पोरगी म्हणून काय आलं फिरू दे जरा तिला तू नको टेन्शन घेऊ बघा बाई काय ते तुमचं तुम्हीच आता हे बघ आमचं रक्त येते असं बाया नाही येणार जा घरातली काम कर पळ बघा आपली बाड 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 येशा भाऊ फोटो लय भारी काढतो गड्या तू करायला का लयच पटायते फोटो काढायला पिल्या आपल्या गावची पोरगी दुसऱ्या गावच्या पोराच्या मिठीत पडते आणि आपला भाऊ काय करतो काढतो फोटो रे भावा कधी वरूनच काढ कधी खालूनच काढ कधी इकडूनच काढ आईला तुमच्या एकदा का गेम फसला ना गेम फसत नसतो त्या गेमची नाडी हातात आलेली असती आणि एकदा का नाडी हातात आली गेम वाजवायला कुणाच्या बापाची गरज पडत नसते चला पहिली बॅटिंग आपली पहिला सिक्सर आपल्या फेवर साठी आणि जमलंच तर लवर साठी हिंदू लव यू Cheers. Cheers. जगायचं तर जगाच्या आकृतच एकतर कुणावर जळायचं नाही आणि जळायची बारी आलीच तर त्याच्याच मिठीत मरून जळायचं सोडायचं नाही माकडाच्या हातात कोलीत दुनिया गेली चुलीत अहो भारी आहे की संत्या बघा ना आपला कसलं स्टाईल मध्ये पोज देऊन उभा राहिलाय ना काय नाव आहे इंदूच ना भारी आहे संध्या अहो कुठं मरलंय हे अहो ऐका ना अहो ऐका ना ऐका जरा तमाने घ्या गुड बुद्धी असते आपलंच लेकरू आहे अहो ऐका सांगत होते लक्ष द्या पण नाही पोरगी नाही तो माझा पोरगा आहे पोरगी नाही तो माझा पोरगा आहे घ्या खांद्यावर
आणि नाचा. संतोष खोलीत जा. संत्या पटकन आत मध्ये जा. मारला ना खोटा शेवटी आले वयात. वाजत गाजतच आले बाबा वयात. तुम्ही तकलत घ्यायला लावली बापाला. तुमच्या फोनवर बी आलेत का फोटो? संत्या संत्या रूप मध्ये जा. या बसा. काय चाललंय तुझं? आजपर्यंत आम्ही तुमचे सगळे लाड पुरवले. तुला कॉलेजला जायचं होतं, जाऊ दिलं. चांगले कपडे पाहिजे होते, गाडी पाहिजे होती, दिली. तुला फ्रीडम पाहिजे होता, हवं तसं वागू दिलं. काय लावलंय तू? काय झालंय अण्णा? घ्या. काय झालं सांगा? काय झालं ते? कॉलेज कुठं भरत तुझं? कॉलेज काय माळा भरत का तुझं? अण्णा म्हणजे कॉलेज नाही बुडवलं मी कधी. रोज कॉलेजला जाऊनच अभ्यास करते. कुठं माळा? अण्णा त्याची काही चूक नाहीये. मला वाटलं म्हणून मीच प्रपोज केलं. भीती नाही का वाटली? काय विचारतोय मी? तेवढी एकच पोरगी भेटली होती का एकटीची ती कॉलेजला? मला तीच चांगली वाटली सगळ्यात. स्वभाव चांगला आहे तिचा. लता दीदी तुम्ही आम्हाला सूर आणि स्वरांचं देणं दिलं. तुम्ही आम्हाला जगण्याचं कारण दिलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना भावपूर्ण स्वरांजली. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. ज्योति मुझे जिंदा वापस चाहिए. अपने हाथों से काटूंगी. क्यों कराटा कर को डबल क्रॉस? बाहर निकल. ज्योति देखिए लव हॉस्टल सिर्फ Z5 पर. अभी सब्सक्राइब करें. ग्रिल कॉटेज चीज विद पनीर टिक्का रैप, दैट गार्लिक ब्रेड विद फ्री चीजी डिप, मैंगो चीज केक, स्किनी कोल्ड कॉफी. कहां से मंगवाऊं? पूरे ग्रुप की जगह है ईट श्योर ऐप. अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ, साथ में पाओ ईट श्योर फूड कोर्ट ऑन एन ऐप. प्रेम होता तर कॉलेज मध्ये असतानाच का नाही सांगितलंस? कॉलेज संपलं लगेच नोकरी लागली. प्रेम करायचं राहून गेलं. आणि तुझं काय? कॉलेज संपलं लगेच लग्न केलं. प्रेम करायचं राहून गेलं. PNG ज्वेलर्स प्रस्तो तू तेव्हा तशी 20 मार्च पासून रात्री 8 वाजता झी मराठी HD वर Z5 ऐप आताच डाउनलोड करा. लोग बोलते थे की कुछ करने वाला नहीं है, उसको अनाथ आश्रम में छोड़ दो. तुम उसको डांसर बना के छोड़ूंगा मैं. आज पता चला मैं कितना छोटा डांसर हूँ. अगर आप कर सकते हो तो कोई भी कुछ भी कर सकता है. तुमच्या मोबाईल मध्ये मी फोटो आले आले ना. मग आता काय करायचं? काय करायचं तावा? तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघतो. बुडाला आग लागलेली चे पाण्याचा टँकर बोलवून टाकायचं. खर्च करू निम्मा निम्मा. काय मस्कर लावलं रवांना पाटील? मस्करी आपण नाही लावली, पोरांनी लावली. एकतर दोन्ही गावात बॉम्बाबॉम्ब झाली ना. मॅच जवळ आली. मॅच कॅन्सल करायला लागेल. नाही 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 नाही, मॅच कॅन्सल नाही करायच्या. तिकडं मग अख्या दुनियाला आग लागली तरी चाल. बरोबर मोठेपणा आणि चुकलं तर कुणी बिहाना अशातली गत झाली. पोट्यानी दुसरीकडे तरी कुठं काय करायचं ना? आओ पाणी घाला त्याच्यात. आता काय चालायचं राहिले अजून? आबा तुमची एक गोष्ट ध्यानात आली का? काय? पोट्यांनी इज्जतीत इमानदारी केली, पाटीला जवळ केल्यात. मी काय म्हणतो? टाकायचं का उडकून? का डोकं फिगं फिरलं काय तुमचं? लोक काय म्हणतील? तोंडात शेल घातील आपल्या?
मधील क्रिकेटच्या नावाने आमच्या मागे दिला भोंगा लावून आणि यांनी केली सोयरी करून घातले काळात डोळे. मग एक तर मॅच जवळ आली आणि पोरांनी भानगड करून ठेवली. काय नसती भानगडवत, एकदा का ग्राउंड मध्ये उतरलो ना मग तुम्ही आमचे दुश्मन आणि आम्ही तुमचे. नावख्या वयाचा नात आणि अचानक आलेला पाथ भस्कन निघून जात असतोय. तिरी आवळून धरायचं काम नाही. काल आपण पोरांना मोकळं सोडलं म्हणून ते उंडारले. आता वातावरण आता आम्ही बघतो काय करायचं ते. पण एक गोष्ट मात्र फिक्स, उघडेवाडीत आणि निगडेवाडीत फक्त एक गोष्ट होणार, ती म्हणजे मॅच मॅच आणि मॅच. ए जानू अर थोबड काय बघतो, एक तर असे गाड ठिकरगत लालीपाप दिल्यात, जावायला वाटलं काय मारतो. जानूदा मिटलं बहुतेक कशाचं मिटते, ए ऑर्डर तयार कर रे. अरे ही दोघं आली ना तर असं वाटतंय की लय मोठं युद्ध होणार आहे. धडधड खडखड दुडूल डिस्क्याउ डिस्क्याउ कशाचं डिस्क्याउ. दोन दोन पॅक घेतले की एकमेकाच्या गळ्यात गळ्यात हात टाकून निघताना चुम्मा चुम्मा दे दे म्हणत जात. ह्यांची खरी खुन्नस आहे ना ती क्रिकेटच्या ग्राउंडवर आहे. फक्त माझा ढावा बंद करायला निघतात. हसन ते फोन का नाही उचलत रे. झोपला सर. आळशी कुठलं, त्याचा फोन आला ना त्याला सांग मला फोन करायला, नाही तर त्याला म्हणून मला कॉलेज जाऊन भेट, घरी गेल्यावर फोन नाही करणार. थांब आपला सेल्फी काढून पाठवते त्याला. तू जा मी सांगतो. नक्की सांगाल ना. नक्की सांगतो. सांगतो सांगतो. चला संतोष रावांना झोपेत न उठवायचे, उठा चला. टपल्या घेतला ना नीट निरोप. निरोप कसला निरोप सांगू का तुला, कसला निरोप आणि कोणाचा ते. तुझ्या आईला तुझ्या. बोल किरांगे तो कुठे आहेत ते आता. हा लावलं एक पाच मिनिटाचा केस. वरा नाश्ता करून आल्यावर करतो आता. संतोषराव चोळेवर धुमाकूळ पाटील नाव लावतो आपण, फ्रेंडला धक्का लागला ना अशी फाडतो आपण. हिंदीच्या ना आपल्या लवशिप मध्ये आल्यावर काय होईल, आता घरनं अभ्यास करून निघायचा आणि बाकी तुझ्या अण्णा पाटलाला सांगितलं तरी चालेल. संतोषराव एकदा पेटला ना कुणाचा ऐकत नसतो. काय साठूगिरी करायला तुला कुणी सांगितलं रे. तुम्हीच सांगितलं होतं अण्णा इंदूवर लक्ष ठेव म्हणून. त्या अंड्यान विक्यातीला निरोप देत होते इंदूला विचार म्हणून. मग लक्ष ठेवायला सांगितलं ना लक्ष ठेवायचं, उगा मालक म्हणायला ना यायचं. काय झालं ते आम्हाला सांगायचं फोन करून, आम्ही निपटलं असत ना. झाकलेली मूठ झाकलीच ठेवायची, उगा उधळत नाही बसायची. सापडला का, सगळीकडे बघितला नाही सापडला. तुम्ही दोघांना ना असं तांगड्यावर धरून मुंडक्यावर सापडलं पाहिजे मग बघताल नीट. अरे पोरग बघताय ना एक तुम्हाला. तुम्ही कोण बघता, बाथरूम बिथरूम मध्ये बघितला का. अहो ते काय गांडूळ बिंडूळ आहे का, दौ नाही तिथल्या तिथं खूप सोन बसायला. तीन वेळा बघून आले मी. अरे बाई एका काय थोबाड एका गटरे पद्धती का मला विचारचा होत. मी काय म्हणतो फॅन बघितला का आतल्या खोलीतला. नाही तसं नाही हो, म्हणजे फॅन बंद झाला असेल ना, लाईट बीट गेली असेल, गरम झालं कसं आपल्या संतोषराव बाहेर गेले असतील फिरायला. डोक्याला ताप एका दिवशी तुझ्या तोंडात घालून बरं का. हा पाय मोठा सकट बाळ काम आहे पोरा लटकीतो रे. एका दिवशी चष्मा फोडीन मग कळन तुला. आलो आलो चला आबा. आबा आले ना तिकडं. बॅटरी मामा हा काय काम करलं. काम काय, तुम्ही जाऊन तिकडे बघा काय बोलतात. आबा अंड्याराव आले. हा बा बोला की. संत कुठे रे. गावात नाही आबा संत. ग्राउंडवर. ग्राउंडवर प्रॅक्टिस चालू आहे पण तिकडे पण नाही संत. इला ही गाबडे कुठे जाऊन बसलं काय माहित. मॅच जवळ आली नेंच्या. बस बस तू गाडीत पण बघू त्याला. राबा मी जातो ग्राउंडवर नाहीतर पोरांचा फॉल्ट होईल. काय होईल. आव तिथं मी नाही संत नाही ग्राउंडवर म्हणले आपल्या संघाचं पतन होईल ना. मग मी जाणता माणूस तिथे जाऊन आपल्या संघाचं पतन होण्यापासून वाचवतो. तू जाणता माणूस. बस गपचूप.
बस गाड़ी बस एक तो वही तगल है समझ आप थांबा ये अंतुल तो तीसरा कौन रुको नवस केला देवा वाला अनाई बाप गा वाला ये ना मला पण कॉन्फिडन्स आलाय आईला आज ले बारी कार्यक्रम होणार आहे बघ आपला पण तरी कोणी आलं तर आईला ह्या एका वाक्याने सगळं गळून जाते काय कॉन्फिडन्स तू असल्या निगेटिव्ह गोष्टी बोलत जाऊ नको बरं बरोबर सॉरी सॉरी काय झालं हा गुदुले व्हायला लागला का तुला परत मग तुझ्या पॅन्टीत काहीतरी व्हायब्रेशन झाल्यासारखं काय होत नाही ना तू जवळ आली ना माझं हार्ट बीट लय व्हायब्रेशन सारखं व्हायला लागत्यात हार्ट बीट खाली पॅन्टीत पॅन्टीत त्याच्या आईला जगात फ्रेंड आणि बेंड नेमकं चुकीच्या जागेवर येतात कशाला कॉल करते या अंडे जाऊ दी तू इकडे ये उठल का नाही लय वेळ झालाय तू कशाला आला म्हणजे तोंड घालायला झालं का पाय पुसणी ती पाय पुसणी पाय पुसणी अरे पोरीची सलवार आहे आबा सलवार नाही त्याला आबाला गरीब आहे आम्ही लोकांनी टाकून दिलेले कपडे आम्ही पायपच नेऊन वापरतो काय नाही हा बा लोकांनी टाकून दिलेला बनलेला हंड्याला बांधून पाणी सुंदून पेते ती एवढी गरीब आहे ती लय गरीब आहे स्वच्छ आहे ना एकदम स्वच्छ आहे आबा तिकडे संत कुठे संत नाही आला इकडे मग आत कोणी संत्या कोण आबा अवता मग कशाला आणि तू मग कुठे गेले दोन झोपले कुठे कोण आहे तिथं आबा कोण झोपलं इथं कोण आहे कोण झोपलंय मग हे गोदडच घ्या आबा गोदड अशा माणसं झोपले म्हणून तुझ्या बॉपन टाकले होते का कसं आबा माहित आहे का त्याचा डबल फायदा आहे एक हात राहिला दुसरा आणि दुसरं काय पाग राहिला म्हणतोय काय नाही इथून नुसतं येड्या आणि बडबड बडबड करते संध्या सापडा नाही कुठेतरी चल संत्यांना आलाय क्रिकेटची मॅच तोंडावर आली आणि गाबड कुड गायब झाले काय माहित धरलं ना आलाय काला अरे सलकी आलो की आबा लय गरम झाले उभेच करून येतो लगेच ए आंघोळे हा आंघोळ आंघोळ ए कर दे त्याला बरे काम कर अंड्याच्या घरी पटकन लय चोळीस बसू नको डायरेक्ट अंगावर घे काय बकेट पाण्याची डायरेक्ट अंगावर घेन पटकन ये याला उगा चेन्नई एक्सप्रेस नाही म्हणलेलं गाड्या त्याच लायकीच आहे हायच चेन्नई एक्सप्रेस आणलं तर अण्णा आम्हाला एक डाऊट येतोय कसला आमच्या संतोष रावांना तुम्हीच तर किडनॅप केलं नाही ना काय चोळे पाटील पाटीलकीचे रिवाज पाळतो आम्ही वाड्यावर या म्हणून राज रोज बोलवायची पाटलांमधी पद्धत आहे आम्ही पाटीत कसला खंजीर खुपसू एक मिनिट आता आम्हाला असं वाटायला लागलंय तुम्हीच तर इंदिला नाही ना पळावली सुभानराव चोळेवर पण धुमाकूळ पाटील म्हणतात आपल्याला पळवायची काय त्या जवा न्यायची ना तुमच्या डोळ्यात देखत घेऊन जाऊ नाही गेले कुठं माहिती काय माहिती तोच तडाऊट येतोय मायला पळून मिळून गेले काय काय सांगतो भेटा बरं पटकन ढाब्या भेटा भेटा पटकन दोन दोन पे घालू हा सारी का अण्णा या ना हिंदी आलती का तुझ्याकडे नाही कॉलेजला तरी आलती का नाही अण्णा कॉलेजला पण नव्हती
अन्ना तिचा फोन भी नहीं लागत है। तू सोबत असल्यावर लईच भारी वाटत राव। आपल्याला वाटतंय भारी पण आपल्या घरी झाले असेल बॉम्बा बॉम्ब सगळे। हो दे सकाळी सकाळी आमची मदर बोलली फादर भडकलाय म्हणून। मला वाटलं आता आपलं कॉलेज बंद होणार। कॉलेज बंद होणार म्हटल्यावर मला लई टेन्शन आलं होतं। मला वाटलं तुझ्या फादरने तुझं लग्न लावून दिलं तर आपली भेट पण नाही व्हायची। मला पण तसंच वाटलं। म्हटलं आपण बसायचो घरातून तुझं व्हायचं लग्न म्हणून पटकन जवळ आलो तुझ्या। पण इथे खरंच सांगतो आज लई भारी वाटलं एकदम निवांत। संत्या मला तुझ्यासोबत असंच राहायचं आयुष्यभर। मी कुठं नाही म्हटलं नाही उरला श्वास पण उरेल ती स्वरात। सप्त सूर होऊन भवती असेल ती प्रत्येक क्षणात। अशा भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना झी टॉकेजची सुरेल मानवंदना। स्वरलता तुला दंडवत। रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर। तुझे बाकी सब बेमानी तुम्हें तेरे साथ बेईमानी कभी नहीं करूँगा। जिन लोगों को ज्योति के ब्याह के कार्ड बांट रखे हैं उन्हें क्या कहोगा? ब्याह कैंसिल? कोई कुछ नहीं बदलेगा हमारे यहाँ के बिना। दोबारा नहीं बोलूंगी मैं। ज्योति मुझे जिंदा वापस चाहिए। ज्योति और आशु के दो नाम मिले तो पता कर कौन से सेफों में बेचा है। बाहर निकाल। देखिए लव हॉस्टल सिर्फ Z5 पर। अभी Z5 सब्सक्राइब करें। कहाँ से मंगवाऊं? पूरे ग्रुप की जगह है ईट शॉर ऐप। अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ साथ में पाओ ईट शॉर फूड कोर्ट ऑन एन ऐप। प्रेम होता तर कॉलेज मध्ये असतानाच का नाही सांगितलंस? कॉलेज संपलं लगेच नोकरी लागली। प्रेम करायचं राहून गेलं। आणि तुझं काय? कॉलेज संपलं लगेच लग्न केलं। प्रेम करायचं राहून गेलं। PNG ज्वेलर्स प्रस्तो तू तेव्हा तशी 20 मार्च पासून रात्री 8 वाजता झी मराठी HD वर। Z5 ऍप आताच डाउनलोड करा। विनोद महाराज रोगडे यांच्या उत्स्फूर्त कीर्तनातून जाणून घेऊया संत महात्म्य। ज्याचा भेटा मोठा तो पंडित, ज्याचं पोट मोठ तो महाराज, आणि ज्याचं अंतकरण मोठ तो संत। मन मंदिरा गजर भक्तीचा झी टॉकीज HD वर। आज जो आमचे कॅप्टन सकाळी बॅट घेऊन घरातून बाहेर पडले ना, त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली। पुढे अवघड आहे सगळं। काय अवघड? आमच्या पोरांनी तुमची पोरगी घेऊन पळून नाही जा तयारी ठेवा। मग आम्ही काय गप्पासून राहतलोय काय? इज्जतीला इज्जत आणि खुज्जतीला खुज्जत घालायला आम्ही बी काय कमी नाही। बघा तुमचं पोरग आहे म्हणून आम्ही गप्प बसतो। हे तुम्ही जे काय म्हणताय ना, असंच काय घडलं तर आपले संबंध बिघडतील। उघडे वाडीत आणि निगडे वाडीत आजपर्यंत कधी बेटे व्यवहार झालेला नाही ना, कुठली सुग्रीक झालेली। म्हणून ते तुमचं ते काय पिरेम बिरेम आहे ना, कोलपात घालून ठेवायचं। आपल्या पोरीला समजून सांगावं मग काय आलं? एखाद्या बरोबर निरोप पाठवून आमच्या पोराला नादाला होती। आमचं पोर काय रस्त्यावर पडलेलं लात मारून तिथं पाणी काढली। पाणी काढली बघू ना, बघू त्याची हिंमत बघू क्रिकेटच्या ग्राउंड वर। क्रिकेट सोडून पोरींच्या माग लागतो असला कुठं खेळाडू असतो का? आमची पोरं आणली त्यांनी कॉलेज मधी, आता पोरं कशी तुडवतात बघा क्रिकेटच्या ग्राउंड मध्ये। तुम्हाला असं गाबा समोर येणार ना, असं मान खाली घालून जायला लागलं तर बघत राहा। सांगा आमच्या वेदांडीला गिअरला, या गिअरला सांगा म्हणलं आमच्या याच्याशी बोला। आम्हाला सांगते इज्जतीत बोलते म्हणून रॉकावर चढायला लागली तुम्ही। बघा आमचं पोरग कसं तडाखा दागेत। पोरग कुठं आहे तुमचं? तेच तर कळाला ना, इंडीला घेऊन पळून गेला तर अयो मग तर आपल्याला बसावं लागेल चुळत। बॅट अँड बॉल ओ सुभान राव, आओ जरा शुभ बोला राव। काय करीत आहे?
फोन आला राव, तुम्ही तर नाही तो चार तक अयू. हॅलो, बोला सौभाग्यकांक्षिणी. अहो, ते संत आले घरी आपला. आला आला बर का संतोष घरी आला. का मग आलाय. एक मिनिट काय म्हणला म्हणले ते काय माहित नाही, फक्त एवढंच बोललं की आमचं ठरलंय. बर ठेवतो. हॅलो रुंजे, काय ठरलंय का यांच? मला काय माहित, येऊन विचारा. पाटील यांचं ठरलं तर लोक आपल्याला काय म्हणतील? लोक म्हणतील यांनी आमच्यात लावली भांडण आणि यांनी घातले गाळ्यात गळे. मग तर खेळ संपला. लोक हाड म्हणून बी विचारणार नाहीत. पाटलांचं पर आम आदमी झाला मग. आयला रुबाबच गेला राव. रुबाब आपल्या स्वर्गातल्या 17 पिढ्या अशा स्वप्नात येतील आणि तुरुंग काढतील आपल्याला. बेकार झालं राव. कॅपॅसिटी संपेल. खरी सडायला पिकून नाही ते मगराच सुईल. मग काय तर गुर चरत होत ते कुठे त्यो बी नाही सोडायला आपल्या दिसा नाही गेला वाटत घरी कोणीच नाहीतरी आपल्याला कोणी विचारता. झोपायच बघू सकाळच्या. मी काय म्हणतो पाटील, एक शेवटचा पेगा झिंगा ओंगा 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 काय ठरलं म्हणले तुमचं? आमचं प्रेम एकमेकांवर. म्हणजे पळून जाणार? जायचं असत तर कालच गेलो नसतो का मग? ए बाबा ए, असलं प्रेम बीम काय नसत. आणि जरी प्रेम बीम काय असलं ना तरी ते आपल्या दोघांच्या घरांसाठी काय जन्माला नाही आले. आलं म्हणून म्हणतोय प्रेम बीम लग्न बिग्न असलं काय डोक्यात. समजून उघा हिंसा नको. हिंसा नको असं काय डोक्यात आणू नका. आपल्या दोन गावात असलं काय घडलं तर आखरीतच घडलं ना. संतोषराव, आपल्या दोन गावात एवढी मोठी क्रिकेटची खुन्नस आहे. एकमेकांना पाण्यात बघतो आपण, एकमेकांवर एवढी खार खातो आणि तुम्ही खुशाल लग्न. हे बघा बाबा हो, हा आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. तुमचं हे जे काय चाललंय ना प्रेम भीम ते इथंच थांबवा. याला काय भविष्य नाही. हे आमच्यातली खुन्नस आहे ना, ती खेळाची खुन्नस आहे. आणि तुम्ही जर का हे असं काय चालवलं ना तर आमच्यात वाद पेटेल. आणि वाद जर पेटले ना तर वैर वाढल. आणि वैर जर वाढलं ना तर मग आमच्यातला खेळ संपल. खेळ संपला तर आम्ही संपलो. अण्णा, तुमच्या खेळाचा आमचा काय संबंध आहे? तुम्हीच बोलले होते ना जे काय वाटल ते थेट आणि बिंदास बोलायचं आणि करायचं. पण मला संत आवडतोय. म्हणजे संतोषराव आवडते. तुम्ही जर आम्हाला असं काय बांधून ठेवलं ना आम्ही पळून जाऊन पण लग्न करू शकतो. आता सांगतो. आणि ते पण नाही जमलं तर एकमेकांसाठी मरू पण शकतो. चल वर तुम्ही. ऐ तुम्ही नाही, तुम्ही तर थांबा. हो तुम्ही चला. आणि तुम्ही मरा भरायचा इशे नाही बर. आणि तुम्ही दोघे ना धमके बिमके देत जाऊ नका. हो अण्णा चला राव, तुम्हाला चला म्हणतोय तर हे लागले पण तुम्ही आला ना. चला डोक्याला ताप. चले आलो आलो कुणी घ्या सगळं सामान बरोबर. आपलं कसं काय उद्या काय लपड बिपट झालं तर काय करायच? कशाचं लपड? मॅच जवळ आली काय? पाटील पाटली का काय तुमची? तुमचा कॅप्टन पडलाय प्रेमात, त्यामुळे निम्मी अर्धी मॅच तुम्ही इथंच हरली. पुरीच्या नादाला लागून तुम्ही मॅच हरणार आणि अख्ख्या गावासमोर तुमच्या इज्जतीचा फालुदा होणार.
तुमच्या त्या मजनूचा ध्याने का जाग्यावा पाटील, तुम्हाला भीती वाटायला लागली म्हणून तुम्ही कालपासनं मला म्हणताय करायचं काय करायचं काय. पाटील मला सांगा, आपण जर सुरी केली तर खेळ बंद होणार, मग तुम्हाला हरायचं टेन्शन नाही, मग तुमची इज्जत बी राहिली, मग सगळं कसं गोड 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 गोड. म्हणून तुम्हाला सोयरी करायची आहे, बाकी काय नाही. मायला पाटील बोलता बोलता चांगला खुट्टा मारला की तुम्ही सोबे म्हणाला, पर मुळे झाला अगरबत्तीचा चटका दिला. आता हे प्रकरण आपण मिटिणार. खाला असे डोक्याचा संतोषरावला आणि इंदुबाईला घेऊन ये पटकन. आलो संतोषरावला आणि सुनबाईला घेऊन पटकन ये पळत जाऊ. आले आता कस झटक्यात फटकान जागेवर सोडला. काय बा तुमचं ठरलंय ना, मग आता आमचं बी ठरलं. म्हणजे म्हणजे तुमच्या लग्नाचा डिसिजन आता या वर्षीच्या क्रिकेट मॅच वर अवलंबून आहे. तुम्ही जर ही मॅच मारली ना तर अण्णा पाटील त्याच मैदानात सगळ्या पब्लिकच्या समोर इंदुबाईचं लग्न तुमच्या बरोबर लावून देणार. हा आपण जर क्रिकेटची मॅच हरलो तर अण्णा पाटील त्याच मैदानात त्याच पब्लिकच्या समोर याच इंदुबाईचं लग्न लावून देणार. पण नवर देव बालताच कोणीतरी असणार. काय अण्णा पाटील पटतय ना? विचारा की तुमच्या कॅप्टनला पटतय का ते. पटणार पटणार. आता तुमचं प्रेम डावावर लागलंय. आयुष्यभर संतोषराव चोळेवर पण धुमाकूळ पाटील हे नाव इथं छाताळाव घेऊन मिरवायचं असेल ना रुबाबात मॅच मारायची. मैदानात उतरा प्रॅक्टिस करा. चला आता शेवटचं सुनबाईला बघून घ्या, त्याच्या पुढे मॅच नंतरच बघा. अण्णा पाटील आपली बी शेवटची भेट आणि आज शेवटचा पीक. इथून पुढे भेट आपली थेट क्रिकेटच्या मैदानात. चीयर्स. राम राम मंडळी, राम राम. उगडेवाडीच्या अनबान शान तुमाकुळ पाटील यांच्या तुला स्वागत. तसंच निगडेवाडीचा बिबट्या सबसेकातील अण्णा पाटील आणि या कार्यक्रमाचे प्रायोजक भांगरवाला चांगल्या चिकनवाला बाबल्या आणि स्वतः मी. तर ते आता थोड्यात वेळ थरार होणार आहे. तर काय आहे की बऱ्याच वेळापासून तयारी चालली, बऱ्याच ठिकाणी तयारी जोरदार आहे. आणि ती तयारी चालू असताना लोकांनी बी मजा घेतली पाहिजे. थरार मोठा आहे, दोन्ही संघ लवकर येतील, पण तयारी जोरदार आहे. कार्यकर्ते भेटले, संघ आले रे, आणि अण्णा पाटलांचं इथं स्वागत ते आलेले. आणि हे बघा निगडेवाडीचा बिबट्या अण्णा पाटील आपल्या बछड्यांसोबत आलेला आहे. आहा निगडेवाडीचा बिबट्या रुबाबदार अण्णा पाटील. कार्यकर्ते कचाकच भाकू लागलेत. आहा अण्णा पाटील निगडेवाडीचा बिबट्या. उगडेवाडीचा धान्यावाद धुमाकूळ पाटील सबसे काती. आईडीआर चालीत खाली उतरले आबा पाटील. कार्यकर्ते कचकन वाकले. आवार पठे. आहा समोरासमोर उभे दोन ठाणे वाघ. ग्राउंड वर धुमसणार धुवादार. ए माग बिडी कोण पेतो रे. आता काय नुसतंच दे धनाधन उदे तुमशान. तर मंडळी मॅच जर उगडेवाडीत झाल्या तर निगडेवाडीला प्रॉब्लेम येऊ शकतो, मॅच जर निगडेवाडीत झाल्या तर उगडेवाडीला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून अण्णा पाटील आणि आबा पाटील यांनी असा निर्णय घेतलाय की मॅच तटस्थ ठिकाणी झाली पाहिजे. म्हणजे ठिकाण इकडचं बी नको आणि तिकडचं बी नको. लता दीदी तुम्ही आम्हाला सूर आणि स्वरांचं देणं दिलं. लता दीदी तुम्ही आम्हाला जगण्याचं कारण दिलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना भावपूर्ण स्वरांजली. स्वरलता तुला दंडवत.
रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. अगर आप सब ममा को इसी तरह परेशान करते रहेंगे तो ममा जमीन जरूर बेच देंगे और आप सब कुछ भी नहीं कर पाइएगा. मुसीबत में परिवार ही काम आता है. पापा की ये बात भूल गए. देखिए सुतलियां सिर्फ Z5 पर. अभी सब्सक्राइब करें. कहां से मंगवाऊं? पूरे ग्रुप की जगह है ईट शॉर ऐप. अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ, साथ में पाओ ईट शॉर फूड कोर्ट ऑन एन ऐप. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा बीज सोहळा साजरा करूया. प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तना संघ. आपल्या जीवनाचा सार म्हणजे तुकोबार आहे आणि आपल्या जीवनातील कल्याणाचा मार्ग म्हणजे तुकोबार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी तुकाराम बीज विशेष रविवार 20 मार्च दुपारी 12 आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. वर्ल्ड HD प्रीमियर सूर्यवंशी गोपाल बाय फैंटापल डिलाइट शुक्रवार 18 मार्च रात 8 बजे जी सिनेमा HD पर सीनेम सिनेमा. आले पण सर. लक्ष्मी अक्का अन्ना पाटील का धुमकूळ पाटील दोन्ही भी चालते. आईयो आओ मी खेळाविषयी बोललो. कुणाचा संघ जिंकणार आहे? त्याची बॅट भारी, त्याचा बॉल बी लई भारी. जो दिसल सगळ्यात हॉट त्याच्याच बसणार शॉर्ट वर शॉर्ट. 4 आणि 6 बद्दल बोलले मी. चावटच मिळेल. लाव लवकर. काय गाडी स्टँडला म्हणते? असं काय लावतो स्टँडला नरसळा तोंडाचा. म्हणून असं ठरलंय की अंपायर सुद्धा तटस्थ असले पाहिजेत. ते धड इकडचे पण नसले पाहिजेत आणि धड तिकडचे पण नसले पाहिजे. तू उघडेवाडीचा आहे का निगडेवाडीचा आहे? मधला मधला. म्हणूनच असो दे. आणि याबरोबर आपण आता खेळाला सुरुवात करणार आहोत. टॉस फेकून आता अण्णा पाटील आणि आबा पाटील या खेळाची सुरुवात करणार आहेत. आबा पाटील आणि अण्णा पाटील यांना विनंती करतो नाणेफेक करून खेळाची सुरुवात करावी. दोन्ही संघाचे कर्णधार आमने सामने विकी उडके आणि संतोषराव धुमाकूळ पाटील आणि त्यांची धाडके बस टीम मैदानात उतरली. खेल के प्यार में जिगरबाज मैदान में. खेळाला चढणार रंग जिंकायचा चंग होणार जंग आणि टॉस जिंकला तर निगडेवाडीचा संघ. बॅटिंगचा निर्णय कसलेल्या खेळाडूंचा असली धुमशान गाजणार पब्लिक नसलेलं मैदान. याच्यानंतर आज जो खेळाचा थरार आहे धुमाकूळ पाटील त्याचबरोबर अण्णा पाटील यांची टीम तरणी भांड खोंड इथं या आपल्या खेळाला उतरलेली आहे. अंडे विके केश टेन्शन नाही घ्यायचं. हरलो तरी टॉस आपण जगाचे बॉस. मोक्यात मोका मन लावून ठोका. वाद्यवृद्धांच्या गजरामध्ये साजवल्य आत्मविश्वास घेऊन उघडेवाडीचा संघ तैनात. जबरदस्त क्षेत्र रक्षण मैदान खचाखच गावतानी आणि येड्या बावडीने भरलेलं. निगडेवाडीचा फलंदाज कॅप्टन केशवराव मैदानात सज्ज जोडीदारासोबत. पहिला टाकलेला चेंडू भिरकावलेला चेंडू. पाहुया किती धाव निघतात आणि चौकार. अण्णा पाटलाचा खुललेला मुखडा जसा सोन्याचा तुकडा. आबा पाटील परेशान आणि अटकलेला चेंडू उसळणी पुन्हा एकदा. आबा मस्त अण्णा त्रस्त पुन्हा निर्धाव चेंडू नेटरी मार शॉट. अण्णा भडकलेले आ दिलेलं प्रोत्साहन आणि उसळलेला चेंडू आसमंता मरी. पाहिले आपण पाहिला अण्णा खुश अण्णा खुश ड्रीम तोडफोड चौकारचा इशारा. आबा टेन्शन मध्ये जबरदस्त वातावरण टाईट जोरदार खेळी ओवर संपली. 120-300 किमान सारखा रंगलेला सामना. खाल्लेला मावा किती बी धावा. कोण होणार हृदयाची केंद्र बिंदू वाट बघती तिकडं इंदू. आपण ते बॉल फेकी काम टाकते. चांगू शे चांगुलीराव जरा शांतीला धरा बसा इथं. कॉमेंट्री मास्टर रोहन हाण्याच्या नादात विकेट पडली की पडली. निगडेवाडीचा फलंदाज बाद उघडेवाडी मध्ये जल्लोष. आणि या टुर्नामेंटचे प्रायोजक आहे घोडा लॉटरी सेंटर. लागला तर घोडा नाही तर सोडा. सोडा म्हणलं तर या
फेकून टाकलेला चेंडू उचललेला बल्ला आणि आसमंतामध्ये चेंडू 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 आणि घेतला रे बळी घेतला आणि याचबरोबर निगडेवाडीचा दुसरा बळी दुसरा खेळाडू बाद आणि धाव संख्या झाली आहे 77 दोन बाद 77 दोन गडी जरी बाद झाले असले तरी निगडेवाडी संघाचा कर्णधार केशवराव आपल्या संघाची धुरा खांद्यावर सांभाळत मैदानात तैनात आणि त्याच ताकदीनं त्याचा उगडेवाडी संघाचा कर्णधार संतोषराव धुमाकूळ पाटील त्याची विकेट घेण्याच्या पुरेपूर प्रयत्नात. मी काय बोलतोय मास्टर, फरमाईश आली 50 रुपयाची, नाना पाटेकरचा आवाज काढा ना. काढतो ना, आधी 50 द्या ना मग काढतो. नाना गुगल पे करतो, लगेच काढतो. ये उघडे वाडी है, ये निगडे वाडी है, बता इसमें हमारी वाडी कौन सी है. दोनों के वाडी के बीच में खड़ा जानू ढाबे वाला सबसे बड़ा, शाकाहारी मांसाहारी जेवणाची उत्तम सोय, खाऊन बघा बघून खा झोपायला आपल्या घरी जा. अरे पकड रे निगडे, अरे कोंबडी पकडतो का. ये बघ ये बघ, आणि भिरकवलेला हा चेंडू आणि गेलेला हा बळी, निगडेवाडी संघाचा तिसरा बळी, जोरदार फटका. ए पिसा भया, 50 रुपये तुला काय खरा नाना पाटेकर आणून बसू का इथं धार मार्या. याचबरोबर संघाची धाव संख्या झाली 97 तीन बाद 97 आणि या सामन्याचे प्रायोजक छोट्या भाऊ भातावाले. आम्ही विळे खुरपे बनवतो, दांडा ठोकून देतो, उराडीला बसून घ्या आमच्याकडे दांडा, आमच्या कामाचा अनुभव जगापुढे मांडा. छोटा भाऊ भातावाले. पंचलक्ष्मी अक्काच्या फलंदाजावर डोळ, फलंदाजाच्या बॉलवर डोळ, नुसते स्टॉल बटून चौकार चक्कर. कॅप्टन केशवरावची झाली 50, अण्णा पाटील 5 आम्हाला चपटी. रंग चढणार केशवरावच संतोषरावला टसन. परन घेऊ नका टेन्शन, खेळ खेळासारखं खेळायचं, आम्ही खेळून बसतो. अरे तिकडे आबाबा टेन्शन मध्ये, त्यांना कळलं काय वैनंद आहे ना, पंच परेशान होऊ नका ना, नुसताच रावारा चालू. मैदान वाजवलं, मैदान गाजवलं. शाबास,
फिल्डिंग चांगली करा. 167 म्हणजे काय स्कोर नाही. आरामात मारू, चांगली बॅटिंग आहे आपली, काय बिक्री नाही. पोर चांगली खेळतात, तुम्ही दोघं तर राडात घालता. नाही उरला श्वास पण उरेल ती स्वरात. सप्त सूर होऊन भवती असेल ती प्रत्येक क्षणात. अशा भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना झी टॉकेशची सुरेल मानवंदना. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च झी टॉकीज HD वर. अगर जिस्मों की कशिश का नाम मोहब्बत है, नहीं थी मुझे ऐसी मोहब्बत. और अगर इज्जत का नाम मोहब्बत है, जब अकीदत की हद तक इज्जत करने लगी तो मोहब्बत कैसे कर पाए. देखिए मिसेज एंड मिस्टर शमीम सिर्फ Z5 पर. अभी सब्सक्राइब करें. ऐक ना, पाळणा आणि खुळखुळ्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? आपला मोनू या सगळ्यासाठी जरा मोठा नाही वाटत का? परत सांग ना, अमेझॉन वरन मागवायचं. अमेझॉन वर तर तेच म्हणतात जे आपण म्हणतो, पाळणा आणि खुळखुळा. आता तुमचं स्वतःचं दुकान मराठी मध्येही. फक्त ऍप मध्ये मराठी निवडा आणि शोधा विकत घ्या सगळं आपल्या भाषेमध्ये. शेजाऱ्यांकडे डोहाळ जेवण. ये सब एक जगह से. पूरी फैमिली की जगह है ईट श्योर ऐप. अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ, साथ में पाओ ईट श्योर फूड कोर्ट ऑन एन ऐप. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा बीज सोहळा साजरा करूया. प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तना संघ. आपल्या जीवनाचा सार म्हणजे तुकोबार आहे आणि आपल्या जीवनातील कल्याणाचा मार्ग म्हणजे तुकोबार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी तुकाराम बीज विशेष. रविवार 20 मार्च दुपारी 12 आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. विनोद महाराज रोकडे यांच्या उत्स्फूर्त कीर्तनातून जाणून घेऊया संत महात्म्य. ज्याचा भेटा मोठा तो पंडित, ज्याचं पोट मोठं तो महाराज, आणि ज्याचं अंतकरण मोठं तो संत. मनमंदिरा गजर भक्तीचा झी टॉकीज HD वर. बघा पोरो, आपण चांगला स्कोअर मारलेला आहे. हो ना, 167. आपण त्यांना 100 आतच गुंडू. बिंदास काढायचं. हो अण्णा, चलो जिकून जिकून जिकणार कोण? निगडेवाडीच्या नावानं. आणि आता 168 धावांचं आव्हान देत निगडेवाडीचा संघ मैदानात. कॅप्टन विरुद्ध कॅप्टन आणि केशवच्या चेंडूवर संतत षटकार. आपल्याला आठवत असाल, केशवरावने सुरुवात चौकारने केली होती, त्याला तोडीस तोड देत संतोषरावचा षटकारवर षटकार. मंडळी, रंगणाऱ्या सामन्याला गर्दी का नाही याचं कारण या दोन गावांचं पिढ्यानपिढे असलेलं वैर. म्हणून तहसीलदारांनी परवानगी नाकारली, गर्दी हटवली. तरी या सामन्याचं थेट प्रक्षेपण दोन्ही गावात चालू आहे अगदी जल्लोषात. हे काय आपण पाहतोय, संघाचे कर्णधार संतोषराव घायाळ. संतोषराव म्हणजे संघाची आन बान शान. पंचही त्यांच्या दिशेनं, खेळाडू त्यांना घेऊन पॅव्हिलियन मध्ये येत आहेत. आपण पाहत आहोत पंचांमध्ये निर्णय. थोडा वेळ सामना थांबलेला आहे. सर्वांच्या चेहऱ्यावर चिंता. आबा पाटील कॅप्टनला धीर देताना पाहूयात आबा पाटील काय निर्णय घेत आहेत ते. आरामात आरामात आरामात. गर्दी करून गर्दी करून हवा येऊ हवा दे. ए पाणी घेऊन पाणी पाणी बरं वाटते पी पाणी पी.
काय होतंय संतोषराव? हा थांबवायची का मॅच? नाही थांबवायची मॅच, जरा समार लागलाय, खेळतील संतोषराव, राग घ्या की आमचा. बघा बाबा, थांबवायची असेल तर थांबू आपण. नाही नको, चला रे रांग्या, व्यवस्थित संतोषरावांची उणीव भरून काढायची तुला. होय बाबा, चल चला. या छोट्या ब्रेक के बाद सामन्याला सुरुवात. हा पहिला चेंडू आणि हा क्लीन बॉल, ते तर होणारच मंडळी, कारण सेनापती घायल झाल्यानंतर साजिकच आहे सैनिक सायराला धावणार, आणि म्हणून तर निगडेवाडी जमात उघडेवाडी कोमात. कॅप्टनला धीर देताना पाटील, टाकलेला हा चेंडू आणि हा उचलण्याचा प्रयत्न, एक धाव घेण्यामध्ये यशस्वी, दुसऱ्या धावसाठी प्रयत्न, पुन्हा टाकलेला हा चेंडू, पुन्हा उचलण्याचा प्रयत्न, कॅप्टन टेन्शन मध्ये, अण्णा पाटील खुश, आणि पुढचा हा चेंडू संघाला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये विकेटचा पहिला षटकार, चौकार चौकार, डोळे पांढरे, षटकार ढगात. संतिया बाबा फक्त तुझ्यासाठी, विकेटची 50 दोस्ताच्या साठी खाल्ली माती, अन्नाच्या चेहऱ्यावरती टवटवी. आणि हा टाकलेला चेंडू, विकेने भिरकवलेला चेंडू, आणि डायरेक्ट हातात, त्याच्या भरोश्यावरती संघाची धुरा, तोच आउट. म्हणतात ना भरोश्याच्या मशीला, छाती ठोकपणे अंड्या बॅटिंगला, संघाची मोठी जबाबदारी त्याच्या फलंदाजीवर. पाहुयात काय कमाल दाखवतोय, गरकन फिरला, चेंडू हातामध्ये आला, थेट स्टंपाला, जबरदस्त बळी, पंचांचा निर्णय अंतिम, टाकलेला चेंडू आणि हा खेळाडू सहज आउट. आणि अंड्या पेटलेला, घमासान बॅटिंग, इकडून तिकडून मागून पडून नुसता शॉट. आणि रन आउट. आता पुढची शेवटची ओव्हर, 6 बॉल मध्ये 18 धावांची गरज, शेवटच्या ओव्हरचा पहिला चेंडू आणि हिट विकेट, 150 धावांवर संघाची 8वी विकेट पडलेली. संघाला अजूनही 18 धावांची आवश्यकता, पण चेंडू रडेत फक्त 5. पुढचा फलंदाज मैदानामध्ये, हा टाकलेला चेंडू निर्धाव. आता चेंडू राहिले 4. आता 3 चेंडू मध्ये हव्या 18 धावा. पण मित्र, माझ्याकडून तुझ्यासाठी संत हिंदी थेट बॅटवर. तुला क्रिकेट खेळताना माझी आठवण आली पाहिजे ना. आठवण कशाला? तू नवरी बनून ये ना स्टेजवर. तू नवरी बनून आली ना, बघ कसा नवर देव म्हणून खेळतो मी. खरच येऊन तर बघ. बैठ दे रे. हाँ
लता दीदी, तुम्ही आम्हाला सूर आणि स्वरांचं देणं दिलं, तुम्ही आम्हाला जगण्याचं कारण दिलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना भावपूर्ण स्वरांजली. स्वरलता तुला दंडवत. रविवार 27 मार्च दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता झी टॉकीज HD वर. Here's to slaying all the annoying cheaters. Crime scene पर सच सिर्फ डेड बॉडी में मिलता है. बाकी everyone is a suspect. चीजें जैसी दिखती हैं वैसी होती नहीं. देखिए मिथ्या सिर्फ C5 पर. अभी सब्सक्राइब करें. पाळणा आणि खुळखुळ्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? परत सांग ना. अमेझॉन वर मागवायचं. अमेझॉन वर तर तेच म्हणतात जे आपण म्हणतो. आता तुमचं स्वतःचं दुकान मराठी मध्येही. फक्त ऍप मध्ये मराठी निवडा आणि शोधा विकत घ्या सगळं आपल्या भाषेमध्ये. शेजारांकडे डोहाळ जेवण. ये सब एक जगह से. पूरी फैमिली की जगह है ईट श्योर ऐप. अब मोस्ट ट्रस्टेड रेस्टोरेंट से एक ऑर्डर में मंगवाओ साथ में पाओ ईट श्योर फूड कोर्ट ऑन एन ऐप. विनोद महाराज रोगडे यांच्या उत्स्फूर्त कीर्तनातून जाणून घेऊया संत महात्म्य. ज्याचा भेटा मोठा तो पंडित, ज्याचं पोट मोठं तो महाराज, आणि ज्याचं अंतकरण मोठं तो संत. मन मंदिरा गजर भक्तीचा झी टॉकीज HD वर. प्रेम होत तर कॉलेजमध्ये असतानाच का नाही सांगितलंस? कॉलेज संपलं लगेच नोकरी लागली, प्रेम करायचं राहून गेलं. आणि तुझं काय? कॉलेज संपलं लगेच लग्न केलं, प्रेम करायचं राहून गेलं. PNG ज्वेलर्स प्रस्तुत तू तेव्हा तशी 20 मार्च पासून रात्री 8 वाजता झी मराठी HD वर. Z5 ऍप आताच डाउनलोड करा. थरारक मॅच मध्ये हा चषक आहे उघडेवाडी ताब्यात गेलेला आहे आणि धुमाकूळ पाटला संघ विजय झालेला आहे. हा जो खेळ परंपरागत खेळ ज्यांनी टिकवला ते दोन्ही वाघ अण्णा पाटील आणि आबा पाटील आपल्या समोर आहे. अण्णा पाटील, काय वाटतं आजच्या खेळाबद्दल, काय सांगायचंय? पहिल्यांदा दोन्ही संघांचं अभिनंदन. खेळ भारी झाला, एकदम टशनी झाला. आता खेळ मानल्यावर कोणतरी हारणार कोणतरी जिंकणार, पण आमचा खेळ कायमचा बंद झाला. अण्णा पाटील, एवढे सोयीनेवर पळून देईन तुम्हाला, पण सगळ्यात अगोदर एक गोष्ट सांगायची. इथं पिढ्यांपार आम्ही खुन्नस जपत आलो,
पण या खुनशीत एक गोष्ट जपली आम्ही का, जी खुन्न असे ती फक्त मैदाना मैदानाच्या बाहेर नाही. तो मैदानातला हे सामना झालेला आहे, त्यामुळे त्या पोरांना निवडायला आम थांबायची गरज नाही. तुम्ही बी ऐकलं ए टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मी जे सांगत होतो उघडेवाडी आणि निगडेवाडी यांच्यामध्ये पिढ्यांपार खुन्नस चालत आली. आपण खेळाचे प्रकार वेगवेगळे होते, कधी इट्टी दांडू, कधी कुस्त्या, कधी कबड्डी, कधी बॅडमिंटन, वेगवेगळे प्रकार असतील. आमच्या वाट्याला आलं क्रिकेट. तो क्रिकेटचा खेळ अण्णा पाटलांनी ना आम्ही एकदम मनापासून जोपासला, मनापासून जगलो खेळ, आमच्या नसानसात विणून घेतला. का? कारण आम्हा दोघांचं कायम मत होत का ग्राउंड जगलं पाहिजे. कारण खरा वाद पैदा होतो तो ग्राउंड वरच्या खेळात, नाहीतर आजकालची पोरं खेळतात कुठं? मोबाईलवर. मोबाईलवरचा खेळ काय खेळे, ते खेळाडू काय खेळाडू आहेत. पण आम्हाला आज खेदाने एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे अण्णा पाटलांनी त्यांचं मत मांडलंय, आम्ही आमचं मत मांडतो. आमचा बी खेळ आज संपला. का? का म्हणून काही चर्ता? अहो हिवाय झालो आता आपण. आमचे चिरंजीव तुमच्या घरचे जाव, तुमची लेख आमच्या घरची सून हिवाय हिवायत, कधी खुन्नस असती होय. त्याच्यामुळे जी काय खुन्नस जी काय भांडणं होणार ते या दोघांच्या घरात होणार. पळ काढतात काय? मॅच होणार दर 5 वर्षांनी मॅच होणार. निदान आम्ही दोघं जीवन असेपर्यंत तरी मॅच होणार. अण्णा पाटील तुम्ही एवढं मोठं काळीज दाखवत असताल ना, आपलं काळीज त्याच्या बी पुढचंय. तुम्ही म्हणता ना जिवंत असेपर्यंत, आम्ही असं म्हणतो का यो खेळ ही खुन्नस आपण मेल्यानंतर बी चालू राहणार. कार्यपरांनो ठेवणार ना चालू. शाबास रे वागा हो मंडळी. आदर्श असंच निघत नाही, तर या दोन्ही पाटलांनी आणखीन एक मोठा पायंडा आपल्या सर्वांसमोर ठेवायचा प्रयत्न केलाय. प्रश्न असा होता की हा चषक द्यायचा कुणाच्या हातून. शेवटी बरेच विषय डोक्यात आले आणि यांनी दोघांनी एक एक मतान असा विचार समोर ठेवला की आता कुठं मुख्य प्रवाहात येणारे आपले तृतीयपंथी आहेत, त्यांच्या हातूनच पुरस्कार दिला जावा. त्यामुळे लक्ष्मी अक्का यांच्या हातून हा पुरस्कार, इथं हा चषक खेळाडूंना देण्यात येणार आहे. धन्यवाद. आणि आता हा जो चषक आहे लक्ष्मी अक्काच्या हातून विनर खेळाडूला आबाला आणि कॅप्टनला देण्यात येत आहे. चषक आम्ही जिंकलाय. शिटिंग करता काय पाटील? शिटिंग? डोकं बिक फिरलं काय तुमचं? चषक आमच्या संघाने जिंकला, चषक आमचा आहे. अहो संघ जरी तुमचा जिंकला असेल ना, तरी तुमच्या संघाचा कॅप्टन आमचा जावय. काय चषक? अहो टाळी द्या. याला म्हणायचं